आरती? हा, आपल्या सिलेबस मधील, कारण आपल्या सिलेबस मध्ये सर कमी आहेत आणि आपण टीवायला शिकलेल्या भरपूर आहेत. टीवायच्या तसं कसं आहे की आता ज्या आहेत ह्या कम्प्लीट होणं पहिला प्रायमरी ऑब्जेक्ट आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही टीवायला तर शिकलेलाच आहात, त्यामुळे एवढा काही इश्यू नाही. जस्ट आता प्रायमरी आपला ऑब्जेक्टिव्ह असा आहे की जो पार्ट आपला आता सिलेबस मध्ये आहे तो पार्ट तुमचा कव्हर होणं, म्हणजे रिव्हिजनच म्हणता येईल त्याला, कारण की ऑलरेडी तुम्ही ते सर्वांनी पाहिलेलं आहे, परंतु काही जणांनी सर्वांनाच झाले असेल असं काही नाही. त्यासाठी म्हणून फक्त मी हा रिव्हिजनसाठी हा पार्ट ठेवलेला आहे. त्यामुळे पहिला फर्स्ट प्रायोरिटी हे करस्पॉन्डिंग एमएससीच्या सिलेबस मध्ये असेल. ओके, हा सर. आणखीन कोणी? पटकन. तुमचा इंटरनल ग्रुप असणार आहे सेपरेट, त्या ग्रुपवर तुम्ही डिस्कशन करून, मी ऑलरेडी सांगितलं आहे 2 वीक पूर्वी हा सर्व शेड्यूल झालेला आहे. 2 वीक पूर्वीची गोष्ट आहे ही, त्यामुळे तुमच्या सर्वांनी ते रेडी असेल, तयारी केली असेल. त्यामुळे त्या हप्त्यामध्ये काही क्वेश्चन नसावेत, म्हणजे तयारी करायची आहे किंवा कोणता घेणार पार्ट वगैरे याच्या बाबतीत क्वेश्चन नसावेत असं मला म्हणायचं. त्या व्यतिरिक्त आणखीन काही जर डाऊट्स असतील तर मला विचारा. लास्ट चॅप्टर होती काय कोणाला क्वेश्चन? ओके, ठीक आहे. बघा काय असेल तर मला विचारा. आता आपण सध्या करस्पॉन्डिंग जो 3rd चॅप्टर मधला जो पार्ट राहिलेला आहे त्याकडे जाणार आहोत. करस्पॉन्डिंग सुप्रीमम व्हॅल्यू फाइंड करणे याच्या बाबतीमध्ये आपण साइज ऑफ द टेस्ट मध्ये पाहिलेला आहे. त्याचा संदर्भ रेफरन्स हा आपला करस्पॉन्डिंग लाईक्लीहुड रेशो टेस्ट मध्ये येणार आहे. आणि त्याच्या अगोदरचा जो पार्ट आहे कॉन्फिडन्स, मोस्ट ऍक्युरेट कॉन्फिडन्स इंटरवल, हा पार्ट जो आहे तो आपण पाहणार आहोत. स्क्रीन शेअर करत आहे. स्क्रीन शेअर झालेली आहे का? हो सर. ओके. सो युनिफॉर्मली मोस्ट ऍक्युरेट कॉन्फिडन्स इंटरवल फाइंड करण्यासाठी आता युनिफॉर्मली मोस्ट ऍक्युरेट कॉन्फिडन्स फाइंड असताना आपण कव्हरेज प्रोबॅबिलिटीचा हा पार्ट पाहिला होता. कव्हरेज प्रोबॅबिलिटी कंटेनिंग थीटा कंटेनिंगची आपण काय करतो, कव्हरेज प्रोबॅबिलिटी फाइंड करतो. ओके, सो थीटा डॅश विच इज नथिंग बट द नॉट इक्वल टू थीटा, जर हा फॉर्म पाहिला तर नॉन कव्हरेज प्रोबॅबिलिटी आपण फाइंड करतो. काय करतो असतो आपण? नॉन कव्हरेज प्रोबॅबिलिटी, म्हणजे कव्हरेज प्रोबॅबिलिटी आणि नॉन कव्हरेज प्रोबॅबिलिटी हा एक पार्ट आपण लास्ट मध्ये पाहिला होता. सो त्याचा रेफरन्स घेऊन आपल्याला करस्पॉन्डिंग डेफिनेशन इथे डिफाईन करायचे आहे. आणि हे डेफिनेशन जे डिफाईन करतो ह्या पूर्णपणे रिलेटेड टू द टेस्टिंगचे पार्ट येतो. आपण पाठीमागच्या ह्याच्यामध्ये पाहिलंय की पिव्होटल क्वांटिटीचा यूज करून आपण कशा पद्धतीने करस्पॉन्डिंग व्हॅल्यू फाइंड करतो कॉन्फिडन्स इंटरवल, त्याचबरोबर करस्पॉन्डिंग टेस्टिंगचा यूज करून कसं काय आपण फाइंड करतो हा सर्व पार्ट पाहिलाय. सो टेस्टिंगचा यूज करत असताना ज्यावेळी तुमची युनिफॉर्मली मोस्ट पॉवरफुल टेस्ट असेल, युनिफॉर्मली युएमपी टेस्ट जर असेल, तर त्यापासून आपल्याला कशा पद्धतीने युनिफॉर्मली मोस्ट ऍक्युरेट कॉन्फिडन्स इंटरवल मिळतो, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तो रेफरन्स हा इथं अल्टिमेटली येणार आहे. ओके, तर ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ती लॉजिकली तुमच्या क्लिअर असणं गरजेचे आहेत की कव्हरेज प्रोबॅबिलिटी आणि नॉन कव्हरेज प्रोबॅबिलिटी. सो फॅमिली ऑफ 1 मायनस अल्फा लेवल कॉन्फिडन्स इंटरवल ऑफ SX bar is said to be uniformly most accurate confidence interval for parameter theta if जर अनकव्हरेज थीटा नॉट हा नॉट इन्क्लुडिंग टू थीटा साठी व्हेरीफाईन करतो, अनकव्हरेजची प्रोबॅबिलिटी ही तुमची काय असली पाहिजे, लेस दॅन ऑर इक्वल टू अदर कोणताही तुम्ही जर घेतला तर त्यापेक्षा काय असले पाहिजे, लेस दॅन ऑर इक्वल टू. म्हणजेच जर नॉन कव्हरेजची म्हणजे थीटा डॅश आहे, हा थीटा डॅश हा नॉट इक्वल टू थीटा आहे,
सो ह्याची प्रोबॅबिलिटी जर लेस असेल तर ऑब्व्हियसली कंटेनिंगची प्रोबॅबिलिटी ही तुमची काय असणार आहे, ग्रेटर. हे देत असताना फक्त ऑपोजिट फॉर्म मध्ये दिलेलं आहे. सो अल्टिमेटली कव्हरेज प्रोबॅबिलिटी आपली ग्रेटर असणं गरजेचे आहे. हेच देत असताना मोस्ट अॅक्युरेटच्या फॉर्म मध्ये देत असताना थीटाच्या व्यतिरिक्त कोणतीही दुसरी व्हॅल्यूची जर तुम्ही कंटिन्यू प्रोबॅबिलिटी फाइंड केली तर ती तुमची अदर कोणत्याही ह्याच्या व्हॅल्यू पेक्षा काय असणं गरजेचं आहे, लेस दॅन ऑर इक्वल टू असेल. तर त्यावेळी आपला एस एक्स हा जो आहे तो तुमचा करस्पॉन्डिंग काय आहे, most uniformly most accurate confidence interval. Okay, so S star is any confidence interval of level 1 minus alpha. आपण दुसरा कोणताही कॉन्फिडन्स इंटरवल. आता ह्या डेफिनेशन्स ह्या करस्पॉन्डिंग मोस्ट पॉवरफुल टेस्ट आपण जशी फाइंड करतो त्या पद्धतीप्रमाणे आहे की पॉवर जी आहे त्याची मॅक्झिमम पॉवर असणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीप्रमाणे कॉन्फिडन्स इंटरवल येत असताना शॉर्टेस्ट कॉन्फिडन्स इंटरवलच्या संदर्भामध्ये आपण डील करतो. म्हणजेच कव्हरेज प्रोबॅबिलिटीच्या बाबतीमध्ये मॅक्झिमम कव्हरेज प्रोबॅबिलिटी ही तुमची कव्हर होणं गरजेचे आहे. आणि ती कव्हर होत असताना फक्त प्रोबॅबिलिटी ही लेस दॅनच्या फॉर्म मध्ये म्हणजे 1 मायनस अल्फा साठीच आपण चेक करतो. आणि त्याच्यामध्ये आपण लेस दॅन ऑर इक्वल टू थीटा डॅश इज नॉट इक्वल टू थीटा हा पार्ट इथे इम्पॉर्टंट आहे. ओके, इन रिमार्क probability of Sx containing theta dash is a Fell's coverage of Sx when theta dash is not equal to theta. A confidence interval which has a uniformly least Fell's coverage is a uniformly most accurate confidence interval. Fell's coverage च्या बाबतीमध्ये आपण इथे डील करतो. So we have already seen that an acceptance region of the size alpha test leads to the 1 minus alpha level confidence interval. In continuous to this, in the following theorem, we prove that the acceptance region of the UMP test, uniformly most powerful test, leads to the uniformly most accurate confidence interval. त्या संदर्भात एक रिझल्ट, हे रिझल्ट जे आहेत ते हे चांगल्या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचे आहेत. आता तुमचे एक्झाम ही एमसीक्यू टाइप मध्ये असल्यामुळे तुम्हाला फक्त रिझल्ट वरतीच कॉन्सन्ट्रेट करायचं. अदरवाईज जर समजा तुमची थेरॉटिकल असते तर तुम्हाला याची प्रूफची गरज लागली असते. ते प्रूफ सुद्धा तुम्हाला वेल नोन असणं गरजेचे आहेत. कारण की जर समजा तुम्ही ISS ची एक्झाम वगैरे देणार असेल तर त्या संदर्भात येणारे प्रूफ्स किंवा डिफरंट प्रूफ्स तुम्हाला प्रूव्ह करण्यासाठी ह्या गोष्टींची गरज लागते. सो थोडस स्टडी करत असताना डीपली स्टडी करा. नाहीतर फक्त ऑब्जेक्टिव्ह आहे म्हणून फक्त ऑब्जेक्टिव्हचाच विचार करून स्टडी करायचा असं काही करू नका. तुम्ही बाकी फ्युचरचा विचार करा. त्या फ्युचरच्या दृष्टिकोनातून जे जे प्रूफ्स गरजेचे आहेत असे प्रूफ सगळे हे तुम्ही ऍटलिस्ट तुम्ही 2 ते 3 वेळा तरी तुम्ही ते तुमच्या नजरेखालून त्याचबरोबर त्याचे प्रूफ्स मधले तो प्रूव्ह करत असताना यूज केलेल्या टेक्निक्स वगैरे जे आहेत ह्या सर्व गोष्टी तुम्हाला नोन असणं गरजेचे आहे. ओके, corresponding theorem's statement, let A of theta not be a acceptance region of a size alpha UMP test for testing theta is equal to theta not. Obviously alternative हा आपला greater than or less than च्या फॉर्म मध्ये असेल UMP टेस्टच्या बाबतीमध्ये. So Sx bar be a 1 minus alpha level confidence interval obtained by using the acceptance region A theta not. So Sx bar which is equal to theta, x bar belongs to the A theta, theta belongs to the parameter space H. Then Sx minimizes the probability of theta Sx containing theta dash. Containing theta. आपला फेल्स कव्हरेजची प्रोबॅबिलिटी जी आहे ती मिनिमाइज असणं गरजेचं आहे. For all theta dash which is not equal to theta among all 1 minus alpha level family of confidence interval for theta, that is a Sx is a uniformly most accurate confidence interval. So हे डिफाइन करत असताना ऑब्व्हियसली आपला Sx bar is obtained by using the size alpha UMP test, that is a theta not belongs to the parameter space. सो याची कंटेनिंग प्रोबॅबिलिटी Sx कंटेनिंग थीटाची प्रोबॅबिलिटी जी आहे ती फाइंड करत असताना आपल्याला x बार बिलोंग्स टू द A थीटा नॉट ची रिलेटेड प्रोबॅबिलिटी आणि 1 मायनस क्रिटिकल रिजन. आता हा आपला एक्सेप्टन्स रिजन आहे. सो 1 मायनस क्रिटिकल रिजन आपण, आणि क्रिटिकल रिजनची व्हॅल्यू जी आहे ही अल्फा साईजची टेस्ट आपण इथे डिफाइन करतोय, अल्फा UMP टेस्ट. सो ही क्रिटिकल रिजनची व्हॅल्यू ही तुमची अल्फा असेल. सो अल्टिमेटली हे आन्सर तुमचं काय असणार आहे, 1 मायनस अल्फा. 1 minus alpha. Okay, so we get here the 1 minus alpha confidence interval for that particular statement. आता मग S star x be any other 1 minus alpha level confidence interval for theta. So S star x containing theta which is greater than or equal to
1 minus alpha for all theta belongs to the parameter space. So A star हा एक दुसरा एक्सेप्टन्स रिजन आपण डिफाइन केला. सो थीटा नॉट कंटेनिंग द एस स्टार मध्ये. So which is an acceptance region of the size alpha test for testing the theta is equal to theta naught. We know that the A theta naught is the acceptance region of UMP test. जर युनिफॉर्मली मोस्ट पॉवरफुल टेस्ट असेल तर ऑब्विसली याची प्रोबॅबिलिटी जी आहे ही तुमची ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू असेल. ही तुमची काय असणार आहे ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू व्हेन थीटा इज नॉट इक्वल टू theta naught ह्या केस मध्ये. So since LH is the power of the UMP test and RH is the power of the any other size alpha test, so power जी आहे ती करस्पॉन्डिंग दुसऱ्या कोणत्याही टेस्ट पेक्षा काय असते तुमची UMP टेस्टची पॉवर ही काय असते ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू. सो याचा विचार करून जर हे डिफाइन केलं तर अल्टिमेटली आपल्याला इक्वेशन जे आहे ते फेल्स प्रोबॅबिलिटीचे इक्वेशन या पद्धतीने मिळतात. So Sx bar containing theta dash which is less than or equal to the S star x bar containing theta dash. So हे करेक्शन इथं containing साठी. अल्टिमेटली ही प्रोबॅबिलिटी जी आहे ती आपल्याला व्हॅल्यू ही लेस दॅन मिळते फेल्स कव्हरेजची. सो Sx bar इज अ UMP युनिफॉर्मली मोस्ट ऍक्युरेट फॉर्म मध्ये. आता इथं तुम्ही ग्रेटर दॅन लेस दॅनचा फॉर्म जर लक्षात घेतला तर हे तुम्हाला मोर क्लिअरली होऊन जाईल की करस्पॉन्डिंग आपल्याला पॉवर ऑफ द टेस्ट ऑब्विसली कोणत्याही दुसऱ्या टेस्ट पेक्षा पॉवर ही त्याची काय असते ग्रेटर असते. सो पॉवर ऑफ द टेस्टचा यूज करून इथं हे डेरिव्हेशन इथं डिराईव्ह केलेलं आहे. अल्टिमेटली थीटा नॉट इक्वल टू थीटा. आफ्टर दॅट थीटा नॉट इज नथिंग बट थीटा डॅश साठी आपण स्पेसिफिकेशन देतो आणि थीटा डॅश इज नॉट इक्वल टू थीटा हे म्हणजे फेल्स प्रोबॅबिलिटी विषयी आपण इथं फाइंड करतो. सो अल्टिमेटली फेल्स प्रोबॅबिलिटी ही लेस दॅन असल्यामुळे हे UMP युनिफॉर्मली मोस्ट ऍक्युरेट टेस्ट डिफाइन होते. हे जरी सिम्पली तुम्ही नंतर जरी रीड केलं तर सो लक्षात येण्यासारखा पार्ट आहे. जस्ट इक्वेशन्स डिराईव्ह केलेले आहेत, पॉवर ऑफ द टेस्टचा यूज केलेला आहे इथे. त्यानंतर एक्सरसाइज साठी तुम्हाला 2 एक्झाम्पल दिले आहेत. आता एक्सरसाइज मधले एक्झाम्पल्स म्हणजे नथिंग बट तुम्हाला प्रॅक्टिकल साठी दिलेले एक्झाम्पल्स असतील. सो प्रॅक्टिकल शीट ही तुम्हाला मी शेअर करतोय. त्याचबरोबर बाकीचे एक्झाम्पल्स काही तुम्हाला मी कॉन्फिडन्स इंटरव्ह्यूचे सॉल्व्ह करून दिलेले आहेत. ते प्रॅक्टिकल मध्ये इन्व्हॉल्व आहेतच. त्याचबरोबर तुम्हाला करस्पॉन्डिंग रेफरन्स साठी पण शीट जी आहे ती सुद्धा तुम्हाला मी शेअर करतो. सो एक्झाम्पल दिले आहेत. त्यानंतर अनबायस्ड कॉन्फिडन्स इंटरव्हल. अनबायस्ड कॉन्फिडन्स इंटरव्हल ऑब्विसली आपण अनबायस्ड टेस्ट आपण डिफाइन करतो त्याच पद्धतीप्रमाणे कॉन्फिडन्स इंटरव्हल सुद्धा आपल्याला डिफाइन करता येतो. अल्टिमेटली अनबायस्ड टेस्ट डिफाइन करत असताना कोण मला सांगेल का डेफिनेशन अनबायस्ड टेस्टची डेफिनेशन? बोला अनबायस्डची डेफिनेशन अनबायस्ड टेस्ट. हा बोला आन्सर सांगा. अनबायस्ड टेस्ट Power of test greater than or equal to the size. पॉवर ऑफ द टेस्ट इज ग्रेटर दॅन इक्वल टू द साइज हे आपली करस्पॉन्डिंग डेफिनेशन आहे. त्यानुसार आपल्याला हे डिफाइन करता येतं. ओके. सो अल्फाचा यूज आपण इथं करत असतो. सो त्या करस्पॉन्डिंग सेम पुन्हा परत अनबायस्ड टेस्ट लीड्स टू द अनबायस्ड कॉन्फिडन्स इंटरव्हल. अनबायस्ड जी टेस्ट आहे ती तुमची अनबायस्ड कॉन्फिडन्स इंटरव्हल साठी आपल्याला लीड्स होते. ओके. सो let Sx be a 1 minus alpha level confidence interval for parameter theta. Sx is said to be an unbiased confidence interval of level 1 minus alpha if so containing theta. ही प्रोबॅबिलिटी जी आहे ती विच इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1 मायनस अल्फा. ऑब्विसली सो 1 मायनस अल्फा रिलेटेड आपण व्हॅल्यू फाइंड करतो आणि कव्हरेज प्रोबॅबिलिटी विच इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1 मायनस अल्फा असणं अपेक्षित आहे आणि फेल्स कव्हरेज प्रोबॅबिलिटी जी आहे ती लेस दॅन 1 मायनस अल्फा असणं गरजेचे आहे ज्यावेळी थीटा इज नॉट इक्वल टू थीटा डॅश. थीटा इज नॉट इक्वल टू थीटा डॅश ह्या केसमध्ये आपण जर आपले हे सॅटिस्फाय झाली कंडिशन तर आपण करस्पॉन्डिंग अनबायस्ड कॉन्फिडन्स इंटरव्हल म्हणून आपण इथं करस्पॉन्डिंग इंडिकेट करू शकतो. सो साइज ऑफ द अल्फा अनबायस्ड टेस्ट लीड्स टू द 1 मायनस अल्फा लेवल अनबायस्ड कॉन्फिडन्स इंटरव्हल फॉर थीटा. याचा प्रूफ
पुन्हा ऑब्व्हियसली आपल्याला टेस्टचा यूज करून हा व्हॅल्यू फाइंड करता येतात. सो 5 विथ an unbiased non randomized test of size alpha with acceptance region a theta. So x bar containing a theta naught which is equal to 1 minus critical region. So critical region again 1 minus alpha. So हेच आपण sx containing theta naught is which is equal to 1 minus alpha. So 1 minus alpha पुन्हा परत आपला अनबायस टेस्टची डेफिनेशन माहित आहे. पॉवर इज ग्रेटर दॅन इक्वल टू साईज. सो पॉवर इज ऑलवेज ग्रेटर दॅन इक्वल टू अल्फा. आणि पुन्हा परत हे आपण डिफाईन केल्यानंतर आपल्याला कंटेनिंग प्रोबॅबिलिटी जी आहे ती 1 मायनस अल्फा पेक्षा लेस दॅन इक्वल टू च्या फॉर्म मध्ये आपल्याला व्हॅल्यू मिळते. सो आणि अल्टिमेटली थिटा इज नॉट इक्वल टू थिटा नॉट साठी ज्यावेळी आपण फाईन करणार आहोत त्यावेळी ती प्रोबॅबिलिटी ही लेस दॅन असणार आहे. सो अल्टिमेटली कॉन्फिडन्स इंटरवल अनबायस्डचे आपली डेफिनेशन जी आहे ती सॅटिस्फाय होते. सो कॉन्फिडन्स इंटरवल फाईन करत असताना अनबायस्ड टेस्टचा यूज केला तर तुम्हाला अनबायस्ड कॉन्फिडन्स इंटरवल मिळते. युएमपी टेस्टचा यूज केला तर युनिफॉर्मली मोस्ट ऍक्युरेट फॉर्म मध्ये मिळते. आफ्टर दॅट द आपण युएमपी युनिफॉर्मली मोस्ट पॉवरफुल अनबायस्ड टेस्ट पण पाहिली होती. त्याच पद्धतीप्रमाणे युनिफॉर्मली मोस्ट ऍक्युरेट अनबायस्ड कॉन्फिडन्स इंटरवल हे ऑल ज्या टर्म्स आहेत त्या हा सर्व एकमेकाशी रिलेटेड टर्म्स आहेत आणि त्यानुसार तुम्हाला त्या व्हॅल्यू फाइंड करायच्या आहेत. आणि त्या व्हॅल्यू फाइंड करत असताना तुम्हाला इथं बाकीच्या गोष्टी सुद्धा इथं पाहायला मिळतात. ओके. So let Sx be a 1 minus alpha level unbiased confidence interval for theta. Sx is said to be uniformly most accurate unbiased confidence interval if among the class of all unbiased confidence interval, the confidence interval Sx is uniformly most accurate unbiased. That is, आता ह्यात कोणकोणत्या कंडिशन सॅटिस्फाय होणं गरजेचं आहे. ऑब्विसली कव्हरेज प्रोबॅबिलिटी ही तुमची ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू अनबायसनेसच्या बाबतीमध्ये डिफाईन करणं गरजेचे आहे. त्यानंतर करस्पॉन्डिंग ज्यावेळी तुम्ही दुसऱ्या एखादा व्हॅल्यू डिफाईन करता त्यावेळी त्याची फेल्स कव्हरेज प्रोबॅबिलिटी जी आहे कव्हरेज प्रोबॅबिलिटी जी आहे ही तुमची लेस दॅन असणं गरजेचं आहे थीटा नॉट साठी. ही दुसरी कंडिशन. त्यानंतर करस्पॉन्डिंग ज्यावेळी थीटा कंडिशन्स ज्यावेळी घेणार आहे त्यावेळी तुझा व्हॅल्यू सुद्धा लेस दॅन असणं गरजेचे आहे थीटाच्या रिलेटेड ज्यावेळी घेणार आहात. आणि लास्ट वन करस्पॉन्डिंग व्हॅल्यू जी आहे विच इज अ ग्रेटर दॅन इक्वल टू 1 मायनस अल्फा. ह्या गोष्टी इथं तुमच्या फाइंड होणं गरजेचे आहे. त्यावेळी तुमच्या हे युनिफॉर्मली मोस्ट ऍक्युरेट अनबायस्ड साठी कंडिशन आपली सॅटिस्फाय. अल्टिमेटली दोन्ही वरच्या दोन डेफिनेशनचं कॉम्बिनेशन होणं गरजेचं आहे आणि त्यानुसार ते कॉम्बिनेशन आपल्याला इथं रिप्रेझेंट करता येईल. ओके. सो अन ऍक्सेप्टन्स रिजन ऑफ साइज अल्फा नॉन रँडमाइज्ड युएमपी मोस्ट uniformly most accurate UMP test gives 1 minus alpha UMPU. Uniformly most powerful unbiased test gives 1 minus alpha. Uniformly most accurate unbiased confidence interval. याचाही थेरम आहे. लेट a theta naught acceptance region of the size alpha non-randomized UMPU test for testing theta is equal to theta naught against theta is not equal to theta naught. अल्टिमेटली पुन्हा परत त्याचा ऍक्सेप्टन्स रिजन येणार आहे 1 मायनस अल्फा साईज येणार आहे. परत अनबायस्ड असल्यामुळे पुन्हा परत 1 मायनस अल्फा साठी डिफाईन करता येईल. सो वी हॅव टू शो दॅट द Sx is the uniformly most accurate confidence interval. Sx is any other unbiased 1 minus alpha level confidence interval which is less than or equal to 1 minus alpha. आणि A star is the acceptance region of the unbiased test of size alpha. So पुन्हा परत ही व्हॅल्यू जी आहे ती Sx containing theta. So A theta is the activation region of uniformly most powerful unbiased test. म्हणजेच युनिफॉर्मली मोस्ट पॉवरफुल टेस्टचा यूज करून आपल्याला युनिफॉर्मली मोस्ट ऍक्युरेट अनबायस्ड टेस्ट आपल्याला डिफाईन करता येते. युएमपी टेस्टचा यूज करून परत युनिफॉर्मली मोस्ट ऍक्युरेट कॉन्फिडन्स इंटरवल फाईन करता येतो आणि अनबायस्ड टेस्टचा यूज करून आपल्याला अनबायस्ड कॉन्फिडन्स इंटरवल फाईन करता येतो. हे तीन रिझल्ट जे आहेत हे लक्षात ठेवा. युनिफॉर्मली मोस्ट ऍक्युरेट
confidence interval which is related to the uniformly most powerful test, unbiased test. याचा रेफरन्स जो आहे तो करस्पॉन्डिंग अनबायस्ड कॉन्फिडन्स इंटरवल, त्यानंतर युनिफॉर्मली मोस्ट पॉवरफुल टेस्ट, युनिफॉर्मली मोस्ट पॉवरफुल अनबायस्ड टेस्ट, याचा रेफरन्स जो करस्पॉन्डिंग येतो तो आपल्याला करस्पॉन्डिंग युनिफॉर्मली मोस्ट अॅक्युरेट अनबायस्ड कॉन्फिडन्स इंटरवल, अनबायस्ड कॉन्फिडन्स इंटरवल. हे सगळे जे काही प्रूफ्स आणि इंटर रिलेशन जे आहेत हे ऑल डिपेंड्स ऑन द करस्पॉन्डिंग टेस्ट आणि टेस्टचे असणारे रिझल्ट आणि त्यानंतर असणारे तुमचे स्टेटमेंट. सो इझिली तुम्हाला ह्या गोष्टी नोन होतील. पुन्हा एकदा तुम्ही वाटल्यास ह्या नोट्स मी शेअर करतोय, रीड करा. त्यामध्ये काय जर तुमचे काही क्वेश्चन असतील तर मला विचारू शकता. ओके, सो हा कॉन्फिडन्स इंटरव्हलचा हा पार्ट इथे आपला संपतो. कॉन्फिडन्स इंटरव्हल मध्ये मेजॉरिटी आपण जो पार्ट पाहिला तो करस्पॉन्डिंग कॉन्फिडन्स इंटरव्हल फाईंड करत असताना कव्हरेज प्रोबॅबिलिटी, त्यानंतर येणारा करस्पॉन्डिंग बाय युझिंग द प्युअर्ड क्वांटिटी, त्यानंतर करस्पॉन्डिंग बाय युझिंग द टेस्ट. टेस्टचे फाईंड करत असताना जर टू साइडेड असेल तर टू साइडेड कॉन्फिडन्स इंटरव्हल मिळतो, समजा वन साइडेड असेल तर आपल्याला वन साइडेड कॉन्फिडन्स इंटरव्हल मिळतो. आता ह्यामध्ये काही युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन वगैरे अशा काही जे केसेस आहेत ह्या केसेस नोन असणं गरजेचं आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला डिफरंट फॉर्म मध्ये कॉन्फिडन्स इंटरव्ह्यू मिळतात. बऱ्याच वेळा याच्यावरती क्वेश्चन्स असतात ऑब्जेक्टिव्ह मध्ये की युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशनचा कॉन्फिडन्स इंटरव्हल वगैरे ह्या फॉर्म मध्ये. सो असे काही डिफरंट फॉर्म मध्ये मिळणारे कॉन्फिडन्स इंटरव्हल जे आहेत ते सुद्धा तुमच्या वेल नोन असणं गरजेचे आहेत. त्या दृष्टिकोनातून तुम्ही त्याची व्हॅल्यूज बघायचे आहेत, त्याचे जे आन्सर्स आहेत हे तुम्हाला मी प्रोव्हाइड करतोय. ओके, आफ्टर दॅट द थर्ड वन ह्याच्यामधला जो लास्ट पार्ट लाईकलीहुड रेशो टेस्ट. तो लाईकलीहुड रेशो टेस्ट म्हणजे पुन्हा परत आपण करत लाईकलीहुड फंक्शन डिफाईन करतो, लाईकलीहुड डिफाईन करून आपण नंतर परत त्याचा रेशो घेऊन आपल्याला फाईन करतो. रेशो घेत असताना पुन्हा परत रेशो हा दोन फॉर्म मध्ये आहे. कोणता, तर थीटा बिलॉंग्स टू द करस्पॉन्डिंग पॅरामीटर स्पेस अंडर एच नॉट. याच्यातले आपल्याला सुप्रीमम व्हॅल्यू फाईन करायचे आहे, डिवायडेड बाय सुप्रीमम व्हॅल्यू ऑफ थीटा बिलॉंग्स टू द होल पॅरामीटर स्पेस. ओके, सो आता हे फाईन करत असताना मला याच्यामध्ये न्युमरेटरची व्हॅल्यू ही ग्रेटर असेल का डिनॉमिनेटरची व्हॅल्यू ग्रेटर असेल, कोण सांगेल? याच्यामध्ये रिलेशन काय येणार आहे? न्युमरेटर इज ग्रेटर दॅन और डिनॉमिनेटर इज ग्रेटर दॅन? बोला. हॅलो, सो क्वेश्चन माझा असा आहे की न्युमरेटर व्हॅल्यू ग्रेटर असणार आहे का डिनॉमिनेटरची व्हॅल्यू? बरं मला सांगा, पॅरामीटर स्पेस अंडर द एच नॉट. हा बोला. डिनॉमिनेटर ग्रेटर येईल. डिनॉमिनेटर काय येणार आहे? ग्रेटर येणार आहे, कारण की ऑब्व्हियसली आपल्याला हे रिलेशन नोन आहे, कारण की पॅरामीटर स्पेस अंडर द एच नॉट हा सबसेट ऑफ होल पॅरामीटर स्पेस असणार आहे. सो ऑब्व्हियसली न्युमरेटर हा तुमचा काय असणार आहे? न्युमरेटरचा फॉर्म हा तुमचा काय असणार आहे? लेस दॅन ऑर इक्वल टू डिनॉमिनेटर. ओके, सो ज्यावेळी मी हा रेशो फाईन करणार आहे, ह्या रेशोची व्हॅल्यू रेंज डिफाईन करता येईल का आपल्याला? इथे समजा लाईकलीहुड फंक्शन असेल इथे. ओके,
सो लाईकलीहुड फंक्शनची आपण ज्यावेळी व्हॅल्यू फाइंड करणार आहे, सो येणारी व्हॅल्यू याची रेंज डिफाईन करता येईल का? जर समजा माझा न्यूमरेटर हा जर डिनॉमिनेटर पेक्षा लेस दॅन असेल तर मला व्हॅल्यू डिफाईन करता येईल का? रेंज डिफाईन करता येईल? सांगू शकतो लेस दॅन ऑर इक्वल टू आहे. लेस दॅन ऑर इक्वल टू आहे म्हणजे ऑब्व्हियसली ज्यावेळी तुम्ही हा रेशो फाइंड करणार आहे, याची व्हॅल्यू ही ऑलवेज लाईज बिटवीन 0 to 1 च्या फॉर्म मध्ये येईल ना. समजा मी लॅमडा ऑफ एक्स ने हे डिफाईन करतो. हे क्लिअर होत आहे? कारण की ज्या ऑलवेज तुमचा डिनॉमिनेटर हा ग्रेटर आहे, डिनॉमिनेटर हा ग्रेटर असेल तर ऑब्व्हियसली तुमचं फ्रॅक्शनल व्हॅल्यू येणार आहे. फ्रॅक्शनल व्हॅल्यू ऑब्व्हियसली मे बी चान्सेस काय होऊ शकतात, हे दोन्ही इक्वल होऊ शकतात. अशा केसमध्ये व्हॅल्यू तुमची ही 1 येऊ शकते. आणि जर समजा तुमचा न्यूमरेटर जर एक्झिस्ट होत नसेल तर व्हॅल्यू तुमची 0 येऊ शकते. सो 0 to 1 मध्ये हा रेशो काय म्हणतो तुमचा लाईज होणार. ओके. आता अल्टिमेटली ज्यावेळी आपण याचा विचार करतो त्यावेळी एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की हा जो रेशो आहे, हा रेशो आपण जो डिफाईन करत आहे, म्हणजे समजा बाय एक्झाम्पल आता हे मोर क्लिअरली मी इथं घेतो. सर हा बोला. जॉईन करून घ्या ना, भरपूर जण राहिलेत. ओके. जर कोण वेटिंगला असेल तर जरा इन्फॉर्म करा. ओके. आणि कोण आलं तर फक्त इन्फॉर्म करा, कारण की इकडे ज्यावेळी स्क्रीन शेअर असते त्यावेळी वेटिंगला असताना लक्षात येत नाहीत. तर करस्पॉन्डिंग आपण हा रेशो विषयी डील करत होतो. आता हा जर रेशो पाहिला तर अल्टिमेटली न्यूमरेटरचा जो पार्ट आहे तो अंडर द एच नॉट आहे आणि डिनॉमिनेटरचा पार्ट हा तुमचा होल से रिलेटेड येतो. आपला एनपी लेमाचा रेशो काय आहे, कोण सांगेल मला? एनपी लेमा F1 अपॉन F0. F1 अपॉन F0. ओके. म्हणजे अल्टिमेटली आपण इथं काय फाइंड करतो तर करस्पॉन्डिंग इथे सुद्धा आपण अंडर द एच नॉट आणि अंडर द H1 चा आपण रेशो फाइंड करत असतो. ओके. फक्त इथं बदल काय होतो की इथं सुप्रीमम व्हॅल्यू विषयी आपण डील करतो. मग सुप्रीमम व्हॅल्यूशी डील करत असताना हा रेशो जो आहे तो अल्टिमेटली पुन्हा परत आपल्याला एनपी लेमाशी सिमिलर येतो. तो कशा पद्धतीने येतो किंवा ते इक्वेशन कोणत्या फॉर्म मध्ये फॉर्म होतं हे सुद्धा आपल्याला इथं बघता येईल. तर आता एलआरटी टेस्ट आपण पाहत असताना करस्पॉन्डिंग एलआरटी टेस्टचं इक्वेशन, त्याच्यानंतर करस्पॉन्डिंग तो जो रेशो आहे तो रेशो फाइंड करायचा आणि त्यानंतर त्याचं रिलेशन विथ रिस्पेक्ट टू द एनपी लेमा कशा पद्धतीने आहे हा पार्ट आपण इथं पाहणार आहे. ओके. सो हा पार्ट काय आज पूर्ण होणार नाही, यातला थोडासा पार्ट राहील, तो नेक्स्ट लेक्चर मध्ये कव्हर करेन. ओके. Corresponding likelihood ratio test. Let x1, x2, xn be a random sample from a population with PDF or PMF. Theta belongs to the parameter space, which is a subset of the r raised to k. K tuples मध्ये आपण व्हॅल्यूज डिफाईन करतोय. So when theta is the vector of the k parameters, the likelihood function of a random sample x1, x2, xn is defined as likelihood function is the product of the corresponding PDF or PMF. So likelihood ratio test statistics for testing null hypothesis h naught theta belongs to the parameter space under the h naught against h1 theta belongs to the parameter space under the h1 is defined as. तो हा जो रेशो जो आहे तो या पद्धतीने आपल्याला डिफाईन करता येतो. Supremum of likelihood under the theta belongs to the parameter space under the h naught. Supremum of likelihood theta belongs to the parameter space under the whole parameter space. याच्यामध्ये आपण एच नॉट आणि होल पॅरामीटर स्पेस हा आपण डिफाईन करतो. सो होल पॅरामीटर स्पेस इज युनियन ऑफ द करस्पॉन्डिंग अंडर द एच नॉट आणि अंडर द H1. हे व्हेरी वेल नोन आहे आपल्याला. ओके. सो वी नो दॅट द सिन्स
the numerator of the ratio is a supremum of L theta x bar over parameter theta is in a null space, म्हणजे null alternative null hypothesis जो आहे तो, and the denominator is a supremum function over the entire whole parameter space. So entire parameter space चा null space हा तुमचा काय असणार आहे, सबसेट असणार आहे. सो सुप्रीमम ऑफ ऑब्विसली न्यूमरेटर हा लेस दॅन और इक्वल टू डिनॉमिनेटर असेल. सो हा जो रेशो जो तुमचा लाईज होतो, सो रेशो लाईज बिटवीन 0 to 1. ओके, फॉर ऑल सॅम्पल पॉइंट्स. ओके, आता हा लॅम्बडा एक्स बारून आपल्याला काय करायचं, आपण टेस्टिंग करणार आहोत. सो टेस्टिंग करत असताना आपल्याला अल्टिमेटली याचा रेशो जो आहे हे पर्टिक्युलर कॉन्स्टंट पेक्षा लेस दॅन असेल किंवा ग्रेटर दॅन असेल तर आपल्याला रिजेक्शन रिझन डिफाईन करणं गरजेचं आहे. सो त्यानुसार सिन्स द न्यूमरेटर ऑफ लॅम्बडा एक्स इज अ मॅक्झिमम प्रोबॅबिलिटी ऑफ द ऑब्झर्वड सॅम्पल, एच नॉट संदर्भात आपण डील करतो, अंडर द एच नॉट and the denominator of lambda x is the maximum probability of the observed sample x over the whole sample space. Okay, hence the ratio of these two maxima is a small if there are parameter points on the alternative hypothesis for which the observed sample is much more likely than any parameter point in the null space. In this situation, LR test criteria leads to the rejection of the H naught, that is support to the H1. Thus, we reject H naught for smaller value of lambda x bar and consequently accept it for larger value of the lambda x bar. Okay, so ultimately हे जे डिस्क्रिप्शन आहे हे कशा संदर्भात दिलेलं आहे तर आपण ऍक्सेप्टन्स आणि रिजेक्शन पार्ट आहे. जर आपली लॅम्बडा एक्स ची व्हॅल्यू जर स्मॉलर असेल तर आपण काय करणार आहोत, रिजेक्ट करणार आहोत, आणि जर ग्रेटर असेल तर कॉन्सिक्युएंटली व्हॅल्यू काय करणार आहोत, आपण ऍक्सेप्ट करणार आहोत. सो लॅम्बडा एक्स बारच्या याच्याविषयी डिसिजन घेत असताना आपल्याला ह्या संदर्भात का डिसिजन घ्यायचा आहे किंवा काय वगैरे ह्याचं डिस्क्रिप्शन हे तुम्हाला इथं व्हर्बली दिलेलं आहे. कशा पद्धतीने तर आपण हे दोन्ही व्हॅल्यू मॅक्झिमम फाइंड करतो आणि मॅक्झिमम व्हॅल्यू फाइंड करत असताना आपला तो जो रेशो जो आहे तो ऍक्सेप्ट कधी होणार आहे किंवा रिजेक्ट कधी होणार आहे ह्याच्या संदर्भात आपण डील करतो. आणि अल्टिमेटली आपला पॅरामीटर स्पेस जो आहे तो ह्याच्यामध्ये डिफाईन होतो की अंडर द एच नॉट, अंडर द H1. सो H1 इज नथिंग बट द रिजेक्शनचा पार्ट येणार आहे आणि अल्टिमेटली आपला मॅक्झिमम व्हॅल्यू जी फाइंड करायची आहे ती मॅक्झिमम व्हॅल्यूचा रेशो फाइंड करत असताना येणाऱ्या व्हॅल्यूज जर आपण बघितल्या तर इथं प्लस स्पेसिफिकली द रेशो ऑफ द दिस टू मॅक्झिमा इज अ स्मॉल इफ देअर आर पॅरामीटर पॉइंट्स ऑन द अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस फॉर विच द ऑब्झर्व्ड सॅम्पल इज मच मोर लाईकली. जर ऑब्झर्व्ड सॅम्पल हे मच मोर लाईकली हे अल्टरनेटिव्ह मध्ये जात असतील तर तुमची व्हॅल्यू जी आहे ती करस्पॉन्डिंग रेशोची व्हॅल्यू ही स्मॉल येणार आहे. मग स्मॉल म्हणजेच आपण काय करणार, रिजेक्ट, म्हणजे ऑब्झर्व्ड व्हॅल्यू हे आपल्या कशामध्ये जातात, अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस मध्ये जातात. त्यावेळी आपले काय व्हॅल्यू येणार आहे, स्मॉल व्हॅल्यू येणार आहे. आणि व्हाईस वर्सा व्हॅल्यू ही ग्रेटर कधी असणार आहे, त्यावेळी ऑब्झर्व्ड व्हॅल्यू ह्या तुमच्या अल्टिमेटली ऑब्झर्व्ड मध्येच असतील तर तुमची व्हॅल्यू काय येणार आहे, ग्रेटर. म्हणजे अल्टिमेटली सुप्रीमियम अंडर द एच नॉट ह्या जर दोन्ही व्हॅल्यू जर आपल्या सॅटिस्फाय होत असतील तर सुप्रीम अंडर एच नॉट आणि सुप्रीम अंडर एच नॉट, सो अल्टिमेटली व्हॅल्यू जर बघितली तर तुम्हाला नियर बाय टू 1 व्हॅल्यू मिळणार आहे. सो ऑब्झर्व्ड व्हॅल्यू ह्या एच नॉट मध्ये असतील तर मॅक्झिमम व्हॅल्यू ह्या ऑब्व्हियसली तुमच्या एच नॉटच्या फॉर्म मध्ये येणार आहेत आणि तुमचा येणारा रेशो हा 1 म्हणजे मॅक्झिमम व्हॅल्यू असतो, म्हणजे ऍक्सेप्टेड. आणि तेच जर समजा जर करस्पॉन्डिंग एच नॉट ऑब्झर्व्ड व्हॅल्यू ह्या H1 सी रिलेटेड जास्त येत असतील तर रेशो जो आहे तो तुमचा लेस येणार आहे. रेशो हा लेस असेल तर तुमचा तुम्ही रिजेक्टेड जाणार आहात. तर हा तो पार्ट आहे जो की आपल्याला इथं एक्सप्लेन केलेला आहे. ओके, सो क्रिटिकल रिजन ऑफ LR टेस्ट वी कॅन डिफाईन क्रिटिकल रिजन. सो करस्पॉन्डिंग सी ही व्हॅल्यू आपल्याला डिफाईन करता येईल आणि सी व्हॅल्यू पेक्षा लेस दॅन असेल तर ऑब्व्हियसली रिजेक्ट द एच नॉट, अदरवाइज करस्पॉन्डिंग एक्सेप्ट द एच नॉट. सो द कॉन्स्टंट सी इज डिटरमाइंड फ्रॉम द साइज रिस्ट्रिक्शन. ऑब्व्हियसली सी डिफाईन करत असताना आपण साईजचा यूज करतो. साईज फाइंड करत असताना विच इज इक्वल टू अल्फा, याच्यावरून आपल्याला ही व्हॅल्यू फाइंड करता येईल. आपण जी प्रोसेस करस्पॉन्ड टेस्टिंगच्या प्रोसेस मध्ये आपण फाइंड केली होती तिथं सुद्धा आपण एक कॉन्स्टंट फाइंड करत होतो. तिथं फक्त घेत असताना आपण काय करत होतो, F1 अपॉन F0 चा रेशो घेत होतो. इथं घेत असताना आपण काय घेतो तर सुप्रीमम ऑफ द अंडर द पॅरामीटर स्पेस H0, सुप्रीमम अंडर द पॅरामीटर स्पेस
होल पॅरामीटर स्पेस या दोन गोष्टींचा रेशो घेतो लॅमडा एक्स बार हा. सो पुन्हा परत आपला हा क्रिटिकल रिजन डिफाईन करत असताना सी ची व्हॅल्यू डिफाईन करत असताना साईज ऑफ द टेस्टचा यूज करतात प्रोबॅबिलिटी लॅमडा एक्स बार ही तर टेस्ट फक्त बदलते तिथं आपण टेस्ट फाय ऑफ एक्स ने आपण डिफाईन करत होतो. सो फाय ऑफ एक्स च्या रिलेटेड असणार आपल्याला प्रोबॅबिलिटी फाईन करतो. इथं प्रोबॅबिलिटी फाईन करत असताना आपल्याला लॅमडा ऑफ एक्स बार ची प्रोबॅबिलिटी फाईन करायची आहे. लॅमडा ऑफ एक्स बार कोण आहे तो आपण रेशो ती डिफाईन केला. हा रेशो म्हणजे लाईकलीहुड रेशो टेस्ट आपण इथे डिफाईन करतो. ओके सो अल्टिमेटली आपला थोड्या वेळापूर्वी मी तुम्हाला सांगितलं की करस्पॉन्डिंग ह्या दोन्हीचा रेशो हा पुन्हा परत एनपी लेमाशी रिलेटेड येतो. तो कशा पद्धतीने येतो हा आपला पार्ट बघता येईल. शो दॅट द likelihood ratio test for testing the simple hypothesis against the simple alternative is the equivalent to the Neyman-Pearson lemma. For the problem of the testing simple null hypothesis, theta is equal to theta naught against the simple alternative, theta is equal to theta 1. The LR test leads to the Neyman-Pearson MP test of level alpha. कशा पद्धतीने किंवा काय वगैरे हे बघूया. सो याच्यामध्ये व्हॅल्यूज फाइंड करत असताना आपल्याला consider the problem of testing h naught theta is equal to theta naught theta is equal to theta 1 simple against simple आपण डील करतोय. So here the parameter space under the h naught is a parameter space under the corresponding h naught. The parameter space under the h1 is again is indicated by parameter space under the h1. Entire parameter space is union of the parameter space under the h naught आणि h1. So theta naught and theta 1 obviously ह्या दोनच व्हॅल्यू विषयी आपण डील करतो. Likelihood function, the likeliness joint distribution function of x1 x2 xn. So supremum फाइंड करत असताना आपल्याला अंडर द थीटा नॉट. सो थीटा नॉट साठी आपल्याला लाईकलीहुड फंक्शन आपण फाइंड करेन. आता इथं थीटा नॉट हा ओनली वन सिंपल अगेन्स्ट सिंपल आहे. आता ज्यावेळी अंडर द होल पॅरामीटर स्पेस फाइंड करणार आहे त्यावेळी दोन केसेस येतील. दोन केसेस कोणत्या येणार आहेत? सुप्रीमम फाइंड करणार आहे आपण. काय फाइंड करणार आहे? सुप्रीमम. मग सुप्रीमम फाइंड करत असताना थीटा हा थीटा नॉट आणि थीटा 1 च्या रिलेशन मध्ये आपल्याला फाइंड करता येईल. लाईकलीहुड फंक्शन आपण फाइंड करत असताना जर समजा अंडर द थीटा नॉटचं लाईकलीहुड फंक्शन जर ग्रेटर असेल ऑब्विसली सुप्रीममची व्हॅल्यू जी आहे ती एल थीटा नॉट ऑफ एक्स बार येईल. हे जर लक्षात घ्या. हा जर रेशो लक्षात आला तर प्रॉब्लेम म्हणजे इथला थेरम जो आहे तो पूर्णपणे क्लिअर होतो. अल्टरनेटली जर दुसरी केस कोणती होणार आहे? थीटा 1 च्या लाईकलीहुड फंक्शनची व्हॅल्यू ग्रेटर असणे म्हणजे सुप्रीमम व्हॅल्यू फाइंड करतो ना. एक तर थीटा नॉट ची सुप्रीमम असू शकते एक तर थीटा 1 ची. ह्या दोन्ही पैकी एकच व्हॅल्यू कुठली तर तुमची असणार आहे. सो ज्यावेळी ग्रेटर असेल त्यावेळी थीटा नॉट ची व्हॅल्यू ग्रेटर येणार आहे. थीटा 1 ग्रेटर असेल त्यावेळी थीटा 1 ची व्हॅल्यू येणार आहे. ओके आता आपला रेशो फाइंड करायचा आहे. रेशो म्हणजे अल्टिमेटली न्यूमरेटरची व्हॅल्यू तर फिक्स आहे. न्यूमरेटरची व्हॅल्यू ही तुमची करस्पॉन्डिंग एल थीटा नॉट एक्स बार आहे. मग एल थीटा नॉट एक्स बार ची व्हॅल्यू ज्यावेळी तुमची इकडं डिनॉमिनेटर मध्ये एल थीटा नॉट असणार त्या व्हॅल्यू एक तर 1 येईल किंवा दुसरी व्हॅल्यू जी आहे ती करस्पॉन्डिंग तुमची एल थीटा नॉट अपॉन एल थीटा 1 च्या फॉर्म मध्ये येईल. या दोन व्हॅल्यू आपल्याला ऍड होऊ शकतात. आता इथं हा रेशो बघता येईल. करस्पॉन्डिंग एल एक्स लॅम्बडा ऑफ एक्स बार ची व्हॅल्यू फाइंड करत असताना 1 इफ एल थीटा नॉट इज ग्रेटर दॅन एल थीटा 1. एल थीटा नॉट ची व्हॅल्यू ही एल थीटा 1 पेक्षा ग्रेटर असेल त्यावेळी एल थीटा नॉट. सो एल थीटा नॉट अपॉन एल थीटा नॉट इज बिकम अ 1. आणि ज्यावेळी तुमचा करस्पॉन्डिंग व्हॅल्यू ही लेस दॅन असेल त्यावेळी एल थीटा नॉट अपॉन एल थीटा 1 हा आपला रेशो मिळेल. The critical region LR test is defined as less than C. लेस दॅन सी च्या फॉर्म मध्ये. सो लेस दॅन सी च्या फॉर्म मध्ये आपण ज्यावेळी डिफाईन करणार आहे त्यावेळी ऑब्विसली एल थीटा अपॉन एल थीटा 1 लेस दॅन सी. अल्टिमेटली एल थीटा 1 अपॉन सी एल थीटा 1. ओके सो अल्टिमेटली ग्रेटर दॅन फॉर्म मध्ये ज्यावेळी आपण डिफाईन करतो सो हा सी जो आहे हा ग्रेटर दॅन मध्ये आला तर 1 अपॉन सी येईल आणि 1 अपॉन सी म्हणजेच आपण के साठी डिफाईन केला. सो अल्टिमेटली हा डिफाईन होत असताना के
म्हणजे एल थिटा 1 अपॉन एल थिटा नॉट, एल थिटा 1 अपॉन एल थिटा नॉट. आणि ह्या केसमध्ये आपल्याला टेस्ट डिफाईन करता येईल. रिजेक्शन रिजन साठी बोलतो ना आपण, हा रेशो रिजेक्शन रिजन साठी बोलतोय. त्यासाठी रिजेक्शन, रिजेक्टेड. सो रिजेक्ट कधी करतो तर आपण टेस्ट फंक्शनच्या फॉर्म मध्ये 1 ने डिनोट करतो. इफ एल थिटा 1 इज ग्रेटर दॅन के एल थिटा नॉट 0 अदरवाइज. सो अल्टिमेटली हा जो फॉर्म आहे हा आपला F1 अपॉन F0 ग्रेटर दॅन के त्या फॉर्म मध्ये आपलं हे डिफाईन करू. म्हणजेच परत एनपी लेमाचा फॉर्म आला. हा तुमचा कुठला आला? एनपी लेम. सो विच इज अ नॉन रँडमाइज्ड एमपी टेस्ट बाय एनपी लेमा, मोस्ट पॉवरफुल टेस्ट बाय एनपी लेमा. हे रिझल्ट जे आहेत ते अगदी सिंपल रिझल्ट आहेत. प्रिव्हियस रिझल्ट आपण जे डिफाईन केले होते त्या बेसवरती आहेत. सो लाईकलीहुड फंक्शन हे सुप्रीमम कधी येतं आणि सिंपल वर्सेस सिंपल असताना आपल्याला करस्पॉन्डिंग एनपी लेमाचा पार्ट आपल्याला इथं डिफाईन होतो आणि त्यानुसार येणाऱ्या व्हॅल्यूज ज्या आहेत त्या आपल्याला इथं डिफाईन करता येतात. ओके, तर या दृष्टिकोनातून आपल्याला हा पार्ट बघता येईल. याच्यानंतरचे काही रिझल्ट जे आहेत ते रिझल्ट आणि एक्झाम्पल हे आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये बघूया. नेक्स्ट रिझल्ट जो आहे तो फॉर टेस्टिंग थिटा थिटा द एलआर टेस्ट इज अ फंक्शन ऑफ द सफिशियंट स्टॅटिस्टिक्स, सफिशियंट स्टॅटिस्टिक्स. हा एक पार्ट रिझल्ट दुसरा आहे तो बघायचा आहे. त्यानंतर एक्झाम्पल्स आहेत काही, ते एक्झाम्पल्स बघायचे आहेत. हे सर्व आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये बघणार आहोत. ओके, तर इथं आपण हा पार्ट थांबूया. मी हा नोट्स तुम्हाला शेअर करतो, रीड करा केअरली. काही डाऊट्स असतील, शंका असतील तर विचारा. ओके, आता मला सांगा की परवाच्या लेक्चरला कोण सेमिनार देणार आहे? कोण कोण तयार आहे सेमिनार देण्यासाठी? नॉन पॅरामेट्रिक टेस्ट वरती सेमिनार देण्यासाठी कोण कोण तयार आहे? शुक्रवारी 11 ते 12चं लेक्चर आहे. ठीक आहे, मला एक किमान तिघांची नावं अपेक्षित आहेत, म्हणजे 3 टेस्ट शुक्रवारी होऊ शकतील. मला आज इव्हिनिंग पर्यंत नेम्स कळवा. ओके, मी ऑलरेडी 2 आठवड्यापूर्वी तुम्हाला ह्या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यानुसार तुम्ही तयार असणार असं अपेक्षित आहे. आणि आपण परवा दिवशी, मी उद्याचा एक गॅप दिलाय परवाच्या लेक्चरला तुम्ही द्यायचं. मी याच्या पाठीमागे तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. तुम्ही स्वतः तयार होणं गरजेचं. मी कुणालाही एनीवन कुणालाही मी कंपल्शन करणार नाही की तुम्ही करा. तुमची सेल्फ इम्प्रुव्हमेंट साठी तुम्ही स्वतः तयार व्हायचं आहे. ओके, होप्स दॅट ऑप्शन्स मला चॉईस करावे लागतील, त्या दृष्टिकोनातून तुम्ही नेम द्यायची. ठीक आहे, आपण इथं थांबूया. नेक्स्ट लेक्चर मध्ये राहिलेला पार्ट जो आहे तो कंटिन्यू करू. ओके, थँक्यू फॉर जॉईनिंग. Good morning, all of you. Everybody able to hear me? Good Yes, morning, sir. sir. Okay, thank you. सुरुवातीला मी थोडं कालच्या ISC बद्दल सांगतो तुम्हाला. तुम्हाला माहिती असेल की तुमच्या ISC मध्ये जर तुम्ही फेल झाला तर तुमचा जो काही रिझल्ट आहे त्याच्यावरती फेल अशा रीतीने स्टेटस जो तो येत असतो. बट आता 10 मार्कची जी ISC आहे ती आपण 10 पैकी बेसिकली 40% म्हटलं तर 4 मार्क्सला पास अशा रीतीने ती पासिंग क्रायटेरिया असतो. बट आता तुमची जी काही ISC झालेली आहे, आता फर्स्ट ISC 10 मार्क्सची झाली, त्यानंतर सेकंड ISC 10 मार्क्सची झालेली आहे आणि त्याचबरोबर मिड टर्म एक्झाम ही 20 मार्क्सची झालेली आहे. त्यामुळं याच्या कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला इंटरनल सेमिस्टरचे मार्क्स जे आहेत ते मिळणार आहेत. म्हणजे हाच क्रायटेरिया आपण MSc सेकंड इयर तसंच बाकीचे जे काही ग्रॅज्युएटचे क्लासेस आहेत त्यांच्यासाठी यूज केलेला आहे. मे बी हा सेम क्रायटेरिया तुमच्यासाठी पण असेल. त्यामुळं ज्या लोकांना 4 पेक्षा जरी कमी मार्क पडलेले असतील तरी जर त्यांचा स्कोर मिड टर्म मध्ये चांगला झालेला असेल तर त्यांची जी काही पासिंगची पर्सेंटेज आहे किंवा पासिंगचे चान्सेस जे आहेत ते इन्क्रीज होऊ शकतात. आणि त्या रिझल्ट मधून जे काही लोक फेल होतील त्यांच्यासाठी आपण री ISC कंडक्ट करणार आहोत.
आणि मला वाटतं की मिड टर्म एक्झाम मध्ये सगळ्यांना बऱ्यापैकी चांगले मार्क्स मिळतील, त्यामुळे बेसिकली कोणालाही किंवा री एक्झाम कंडक्ट करण्याची वेळ जी आहे ती आपल्यावरती येणार नाही. ठीक आहे. सो आपण फर्स्ट प्रॅक्टिकल जे आहे ते डिस्कस करत होतो. फर्स्ट प्रॅक्टिकल मध्ये बराचसा पार्ट आपण डिस्कस केलेला आहे. मी जी शीट अपलोड केलेली होती त्यापैकी जो पार्ट आपण डिस्कस केलेला होता तो तुम्ही ऑलरेडी सॉल्व केलेला असेल. मी या प्रॅक्टिकल मध्ये काही ऍडिशनल क्वेश्चन्स ऍड केलेले आहेत आणि ते आपण डिस्कस करणार आहे. ओके. आता यामध्ये फर्स्ट 3 क्वेश्चन आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आहेत. तुम्ही ते सॉल्व्ह केलेले असतील. याच्यामध्ये काही क्वेश्चन असेल तर परत तुम्ही विचारू शकताय. सो आता मी तुम्हाला हा जो काही क्वेश्चन आहे तो आपल्याला सॉल्व्ह करायचा होता 4th नंबरचा. त्यामध्ये 2 पार्ट्स आहेत बेसिकली. सो सुरुवातीला जे काही प्रॅक्टिकलचा फॉर्मॅट आहे लाईक एम असेल तुमचं ते एम वगैरे आपल्याला लिहावं लागेल. Then here basically we have to find the distribution of 3x1 plus 2x2 plus x3. आता बघा ह्या गोष्टी ज्या आहेत आपण मॅन्युअली पण कम्प्युट करू शकतो. सो हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं असेल तर आपल्याला बेसिकली काय करावं लागेल तर सो हा क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला ए हा एक वेक्टर फाइंड करावा लागेल. इथं बेसिकली आपल्याला लिनियर कॉम्बिनेशनचं डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन करायचं आहे. आणि दिस इज लिनियर कॉम्बिनेशन इज बेसिकली द कॉम्पोनंट्स ऑफ द मल्टीव्हेरिएट नॉर्मली डिस्ट्रीब्युटेड रॅन्डम वेक्टर. आणि या ठिकाणी x1 x2 x3 हे जे आहेत ते बेसिकली मल्टीव्हेरिएट नॉर्मली डिस्ट्रीब्युटेड जो काही आपला रॅन्डम वेक्टर आहे त्या रॅन्डम वेक्टरचे कॉम्पोनंट्स आहेत आणि त्यांच्या लिनियर कॉम्बिनेशनचं डिस्ट्रीब्युशन आपल्याला ऑब्टेन करायचं आहे. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला काय करावं लागणार आहे तर एक ए हा वेक्टर फाइंड करून घ्यावा लागेल. ए हा वेक्टर आपल्याला मिळाला की त्यानंतर आपण जो काही आपला फॉर्म्युला आहे त्या फॉर्म्युलाचा यूज करून काय करू शकतो तर जे काही डिस्ट्रीब्युशन आहे रिक्वायर्ड डिस्ट्रीब्युशन ते आपण ऑब्टेन करू शकतो. सो बेसिकली हिअर तर हा एक ए हा वेक्टर आपल्याला कन्सिडर करावा लागेल 3 - 2 1 and then basically this is x1 x2 x3. so basically z is equal to a prime x जर consider केलं तर in that situation what we get z is equal to 3x1 minus 2x2 plus x3 and then basically we have to find the distribution of z. And if x follows multivariate normal distribution then basically z is equal to a prime x follows univariate normal distribution with mean a prime mu and a sigma a prime a sigma a. This is the basically variance covariance matrix. आता हे जे काही मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन आहे ते आपण मॅन्युअली करून या व्हॅल्यू ज्या आहेत या मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचे जे काही पॅरामीटर्स आहेत किंवा युनिव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचे जे पॅरामीटर्स आहेत ते आपण ऑब्टेन करू शकतो. बट हे जर पॅरामीटर तुम्हाला आर सॉफ्टवेअर मध्ये कम्प्युट करायचे असतील तर जस्ट मॅन्युअल कॅल्क्युलेशन साठी जो काही तुम्हाला टाइम पास होणार आहे तो तुम्ही रिड्यूस करू शकता.
इव्हन तुम्हाला हे मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन जे आहे ते एक्सेल मध्ये पण करता येऊ शकतं. सो तर या ठिकाणी बघा आपल्याकडे ए हा जो काही वेक्टर आहे तो काय असणार आहे 3 minus 2 1. Then basically what we have to find, we have to find the a prime mu and we have to find the a prime sigma a. So here we know the a, we know the sigma, we know the mu, and then we have to just consider the vector multiplication and matrix multiplication. Then basically we get the corresponding output. आता आपण हे r मध्ये कशा रीतीने कम्प्युट करायचं हे बघूया. सो ओके, आता या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला काय करावं लागणार आहे, तर ह्या ज्या काही रिक्वायर्ड क्वांटिटीज आहेत त्या आपण या ठिकाणी इन्सर्ट करून घेऊ. सो दिस इज द म्यू मॅट्रिक्स. म्यू इज इक्वल टू ज्या काही व्हॅल्यूज आहेत दॅट इज 2 minus 3 1. सो हे जे आहे ते इन फॉर्म द लिस्ट आपल्याला पास करायचं आहे, वेक्टरच्या फॉर्म मध्ये आपल्याला पास करायचं आहे. दिस इज बेसिकली मीन वेक्टर आणि त्याच्या ज्या काही एंट्रीज आहेत त्या काय आहेत बघा 2 minus 3 and 1 अशा रीतीने आहे. देन व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स सिग्मा आणि या सिग्माच्या ज्या काही एंट्रीज आहेत त्या काय आहेत. सिग्मा इज द मॅट्रिक्स ऑफ डायमेन्शन्स 3x3. सो व्हॉट वी कॅन डू, वी कॅन हिअर बेसिकली आपल्याला एक मॅट्रिक्स द्यावा लागेल आणि मॅट्रिक्स जर कन्सिडर करायचं असेल तर आर मध्ये मॅट्रिक्स ही कमांड आहे. त्यानंतर तुम्हाला त्या सगळ्या एंट्रीज त्याच्या पास करायच्या आहेत 1, 1, 1, 1, 3, 2, then 1, 2, 2. सो दीज आर दी. आता या ठिकाणी आपण एक वेक्टर पास केलेला आहे ज्यामध्ये या मॅट्रिक्सचे जे काही एलिमेंट्स आहेत ते दिलेले आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं की हा मॅट्रिक्स कशा रीतीने करायचा आहे, तर त्याचे नंबर ऑफ रोज हे किती असले पाहिजेत, 3 असले पाहिजेत आणि हे ज्या काही एंट्रीज दिलेले आहेत, एलिमेंट जे दिलेले आहेत ते कशा रीतीने अरेंज झाले पाहिजेत, तर बाय रो न अरेंज झाले पाहिजेत. तर आपल्याला बेसिकली करस्पॉन्डिंग मॅट्रिक्स जो आहे तो मिळणार आहे. सो मी बाय रो इज इक्वल टू ट्रू पास करतो. देन आपण काय करूया की म्यू आणि सिग्माच्या व्हॅल्यूज आहेत त्या आपण या ठिकाणी प्रिंट करून घेऊया. सो बघा म्यू इज इक्वल टू 2 3 minus 1. दिस इज अ vector of dimension. This is basically the column vector, and then sigma is the matrix of dimensions 3x3, and the elements of these sigma matrix are given as the 1 1 1, then 1 3 2 1 2 3. This is basically the variance covariance matrix, the trivariate multinormal distribution. सो आता या ठिकाणी आपल्याला a ची व्हॅल्यू पण मिळालेली आहे. सो a इज इक्वल टू या ठिकाणी ए आपला काय असणार आहे, तर याचे जे काही कोएफिशियंट्स आहेत त्या कोएफिशियंटचा एक वेक्टर दॅट इज 3, देन बेसिकली -2, देन लास्ट एंट्री इज द 1. आता या ठिकाणी आपल्याला बघा काय करायचंय, तर फर्स्ट थिंग आपल्याला ए म्यू फाइंड करायचा आहे. ए म्यू जर फाइंड केला तर आपल्याला जो काही ट्रान्सफॉर्म रॅन्डम व्हेरिएबल आहे, ट्रान्सफॉर्म लिनियर कॉम्बिनेशन असेल, त्या ट्रान्सफॉर्मेशनचं जे काही डिस्ट्रीब्युशन असेल त्याचे पॅरामीटर्स आपल्याला मिळणार आहेत. डिस्ट्रीब्युशन काय असेल हे आपल्याला मॅन्युअली डिसाइड करावं लागेल, बट त्याचे जे काही पॅरामीटर्स आहेत ते विथ द हेल्प ऑफ आर सॉफ्टवेअर किंवा मॅन्युअली सुद्धा तुम्ही कम्प्युट करू शकता. सो या ठिकाणी ते जे काही पॅरामीटर्स आहेत त्याला मी झेड मीन असं म्हणतो. झेड मीन मी का म्हणतोय, तर द ट्रान्सफॉर्मेशन जे आहे त्याला आपण लिनियर ट्रान्सफॉर्मेशनला झेड असं रिप्रेझेंट केलेलं आहे. सो जे काही लिनियर ट्रान्सफॉर्मेशन असेल त्याचा मीन. आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल की मी मीन जे आहे ते का घेतलं नाही, तर बेसिकली जर बघितलं तुम्ही तर मीन हे एक फंक्शन आहे आर सॉफ्टवेअर मध्ये अवेलेबल, आणि ते जर एखादं इनबिल्ट फंक्शन असेल तर ते ऍज अ व्हेरिएबल नेम म्हणून आपण यूज केलं नाही पाहिजे. सो त्यासाठी मी इथं झेड मीन म्हणजे जे काही लिनियर ट्रान्सफॉर्मेशन असेल त्याचा मीन झेड मीन अशा रीतीने रिप्रेझेंट केलेला आहे. इट इज नॉट नेसेसरी की तुम्ही झेड मीन अशा रीतीनेच रिप्रेझेंट केलं पाहिजे. यू कॅन यूज एनी व्हेरिएबल टू बेसिकली जो काही मीन वेक्टर आहे किंवा मीनची जी काही स्केलर व्हॅल्यू असेल ती असाइन करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, कोणतंही व्हेरिएबल नेम जे आहे ते यूज करू शकता. सो या ठिकाणी आपण काय करतो आहे, तर आपल्याला वेक्टर मल्टिप्लिकेशन करायचं आहे. दॅट इज ए, दिस इज द वेक्टर, म्यू इज द मीन वेक्टर, अँड वी हॅव टू टेक द प्रोडक्ट ऑफ दीज वेक्टर, बेसिकली दीज टू वेक्टर. आता मला कोण सांगू शकेल का की आर मध्ये जर मला मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन करायचं असेल, वेक्टर मल्टिप्लिकेशन करायचं असेल, तर ते कशा रीतीने करता येऊ शकतं?
माहित आहे कुणाला? माहिती आहे का? ओके, ठीक आहे. आता बघा, सो बेसिकली ए देन पर्सेंट साइन मल्टिप्लिकेशनचं जे काही स्टार सिम्बॉल आहे ते, देन अगेन बेसिकली युअर पर्सेंट साइन, आणि त्यानंतर दुसरा जो काही वेक्टर आहे तो आपल्याला कन्सिडर करावा लागेल. सो दॅट इज झेड पिन. सो दिस इज बेसिकली डॉट प्रोडक्ट असणार आहे. या ठिकाणी तुम्ही डॉट प्रोडक्ट करून बघू शकता. दॅट इज 2 मल्टिप्लाय बाय 3 दॅट इज 6 मायनस 3 मायनस 2. सो याचं जे काही मल्टिप्लिकेशन असणार आहे ते काय होईल? सो 2 6 देन मायनस मायनस प्लस 6 देन बेसिकली 1. सो 6 देन प्लस 6 12 देन 11. सो बरोबर आहे काय? हे एम्यू जे आहे ते आपण परत मे बी प्रिव्हियस क्वांटिटी जी आहे ती त्याने घेतलेली असेल. तो जे काही आन्सर आहे आपलं, राईट, दॅट इज 13. या ठिकाणी -5 आन्सर का आलं होतं? तर प्रिव्हियस ज्या काही व्हॅल्यू होत्या, मी म्यू आहे जो आहे तो रन केलेला नव्हता, त्यामुळे बेसिकली जो प्रिव्हियसली म्यू असाइन होता तीच व्हॅल्यू या ठिकाणी म्यूची कन्सिडर केलेली होती. सो इव्हन म्हणजे या ठिकाणी डॉट प्रोडक्ट असेल त्याची व्हॅल्यू तुम्हाला मिळेल, आणि तुम्ही जर करून बघितलं 2 into 3 दॅट इज 6, then -3 minus 2 that is plus 6, then plus 1. So you will get the answer as the 13. Then basically next आपल्याला काय फाइंड करायचं आहे? तर त्या मॅट्रिक्सचा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स आपल्याला फाइंड करायचा आहे. आणि व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स आपल्याला कशा रीतीने फाइंड करता येऊ शकतो? तर बेसिकली ए प्राइम सिग्मा ए हा जर तुम्ही कन्सिडर केला तर तुम्हाला त्याचा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स मिळत असतो. सो जो काही व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स आहे तो मी झेड व्हेरियन्स कोव्हेरियन्स अशा रीतीनं रिप्रेझेंट करतो, किंवा हा व्हेरिएबल नेम म्हणून यूज करतो. देन तुम्हाला काय करायचं आहे? तर ए प्राइम कन्सिडर करायचं आहे. सो बेसिकली ए इज द वेक्टर, त्याचा प्राइम मला कन्सिडर करायचं असेल तर त्याचा ट्रान्सपोज मला ऑब्टेन करावा लागेल. आणि जर तुम्हाला ट्रान्सपोज ऑब्टेन करायचा असेल एखाद्या वेक्टरचा, एखाद्या मॅट्रिक्सचा इन आर, तर सिम्पली टी ची जी कमांड आहे ती यूज करायची आहे इनसाइड दी ब्रॅकेट. ज्या वेक्टरचा तुम्हाला ट्रान्सपोज घ्यायचा आहे किंवा ज्या वेक्टरचं ज्या मॅट्रिक्सचं तुम्हाला ट्रान्सपोज घ्यायचं आहे तो मॅट्रिक्स तुम्ही या ठिकाणी पास करू शकता. सो ट्रान्सपोज ऑफ ए, देन बेसिकली आपल्याला काय करायचं आहे? तर त्याचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे विथ सिग्मा. सो सिग्मा या ठिकाणी आपण प्रोव्हाइड केलेलं आहे. सिग्मा इज द 3/3 मॅट्रिक्स. देन हिअर ऑल्सो वी नीड हॅव टू यूज पर्सेंट साइन. म्हणजे आर मध्ये काय आहे की जर तुम्हाला मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन आणि वेक्टर मल्टिप्लिकेशन करायचं असेल तर पर्सेंट, देन मल्टिपल साइन दॅट इज स्टार, अँड अगेन पर्सेंट, ही जी काही सिम्बॉल आहेत ते यूज करावं लागेल. आणि सिम्पली स्केलरच्या मल्टिप्लिकेशन साठी यू कॅन यूज जस्ट अ स्टार सिम्बॉल. सो देन अगेन modulo sign, that is percent sign, then star percent, then basically a. आता आपल्याला काय फाइंड करायचं होतं? तर ए प्राइम सिग्मा ए ही क्वांटिटी फाइंड करायची होती. त्यासाठी मी ट्रान्सपोज ऑफ ए, देन दिस मल्टिप्लाय विथ दिस सिग्मा मॅट्रिक्स, अँड देन ह्यांचा जो काही मल्टिप्लिकेशन असेल ते मला काय करायचं आहे? तर या दोन म्हणजे रिमेनिंग ए हा जो काही वेक्टर आहे त्याच्याबरोबर त्याचं मल्टिप्लिकेशन कन्सिडर करायचं आहे. सो यावेळी तुम्ही काय करू शकता? मल्टिपल मॅट्रिक्स जे आहे ते वन सिंगल लाईन मध्ये तुम्हाला मल्टिप्लिकेशन जे आहे ते ऑब्टेन करता येऊ शकतं. इथं ए हा वेक्टर जर रिक्वायर्ड असेल तर मॅट्रिक्स सुद्धा तुम्ही पास करू शकता. आणि तुम्ही बघितलं असेल की मॅन्युअल कॅल्क्युलेशन साठी जर याचे डायमेन्शन जर लार्ज असतील तर त्या केसमध्ये वेळ हा लागू शकतो. सो हे जर अवॉइड करायचं असेल जस्ट वन लाईनच्या कमांड मध्ये तुम्ही काय करू शकता? हे मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन जे आहे ते ऑब्टेन करू शकता. सो जस्ट मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन साठीचं जे काही सिम्बॉल आहे ते लक्षात ठेवा. सो आता बघा, हे जे काही डिस्ट्रीब्युशन असणार आहे हे डिस्ट्रीब्युशन हे युनिव्हॅरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन असणार आहे. त्याचा मीन जो असेल तो 13 असेल आणि त्याचा व्हेरियन्स जो असणार आहे तो काय असणार आहे? 9 असणार आहे. सो अशा रीतीने तुम्हाला व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स पण ऑब्टेन करता येऊ शकतो. आता सपोज या ठिकाणी सिच्युएशन काय आहे आपली की जस्ट आपल्याला लिनियर कॉम्बिनेशनचं डिस्ट्रीब्युशन जे आहे ते ऑब्टेन करायचं होतं. सो
आता या ठिकाणी सपोज आपल्याला वेक्टरचं डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन करायचं असतं तर त्या सिच्युएशन मध्ये इन्स्टेड ऑफ दी ए वेक्टर वी हॅव टू कन्सिडर द ए ॲज अ मॅट्रिक्स आणि जो मॅट्रिक्स तुम्हाला पास करायचा आहे तो कन्सिडर करा या ठिकाणी. जसा आपण सिग्मा मॅट्रिक्स दिलेला आहे तसाच ए हा मॅट्रिक्स पास करा, त्याचे नंबर ऑफ रोज या ठिकाणी द्या, बाय रो व्हॅल्यू ट्रू द्या आणि त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला ए हा मॅट्रिक्स मिळेल. आणि त्यानंतर आपण सिंपली पॅरामीटर कशा रीतीने फाइंड करतो तर ए म्यू दिस इज द पॅरामीटर, दिस इज द मीन वेक्टर अँड बेसिकली ए सिग्मा ए प्राइम. सो त्या सिच्युएशन मध्ये इन्स्टेड ऑफ इथं जसं ट्रान्सपोज ऑफ ए कन्सिडर केलेला आहे तर ए देन मल्टिप्लाय विथ सिग्मा देन ट्रान्सपोज ऑफ ए कन्सिडर करावं लागेल. म्हणजे कोणत्या सिच्युएशन मध्ये, आता हे जे काही एक्झाम्पल आहे या एक्झाम्पल मध्ये आता सपोज अशा रीतीनं हा जो काही वेक्टर आपल्याला दिलेला होता, सॉरी लिनियर ट्रान्सफॉर्मेशन दिलेलं होतं, त्याच्याऐवजी सपोज याचं डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन करायचं असेल. सो 3x1 minus 2x2 plus x3 then basically x1 plus 2x2 plus 4x3 याचं डिस्ट्रीब्युशन जर आपल्याला ऑब्टेन करायचं असेल तर त्या सिच्युएशन मध्ये आपण काय करू शकतो तर वी हॅव टू कन्सिडर द ए ॲज अ मॅट्रिक्स आणि त्या मॅट्रिक्सचे जे काही एलिमेंट्स असतील ते बेसिकली 3 minus 2 1 1 2 4 अशा रीतीने असणार आहेत. देन बेसिकली x1 अँड x2 and x3. सो बेसिकली हे जर सॉल्व्ह केलं तर तुम्हाला ही जी काही क्वांटिटी आहे ती मिळेल. सो आता या केसमध्ये आपल्याला काय करायचंय की ए हा मॅट्रिक्स पास करायचा आहे, इथं आपण ए हा वेक्टर पास केलेला होता. सो जस्ट त्या ठिकाणी काय होणार आहे की मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन करत असताना सो सिमिलर हे जे काही एक्झाम्पल आपण या ठिकाणी कन्सिडर केलेलं आहे ते सॉल्व्ह करून बघूया आपण. सो तर इथं एच्या ज्या काही एंट्रीज आहेत 3 minus 2 1 1 2 4 अशा रीतीनं असतील. सो 3 minus 2 1 1 2 4. सो हा मी ती कॅपिटल ए कन्सिडर करतो. 3 minus 2 1 ह्या एंट्रीज होत्या, त्यानंतर बेसिकली काय होतं तर 1 2 4. ओके 1 2 4. सो याचा काय करायचं आपल्याला मॅट्रिक्स ऑब्टेन करायचा आहे. मॅट्रिक्स आणि दिस इज बेसिकली 3/2 मॅट्रिक्स. सो नंबर ऑफ रोज किती असणार त्या ठिकाणी, नंबर ऑफ रोज 2/3 मॅट्रिक्स, नंबर ऑफ रोज इज इक्वल टू 2 अँड बाय रो इज इक्वल टू ट्रू. बाय रो मी कशासाठी, हा आर्ग्युमेंट कशासाठी असतो, या ज्या काही व्हॅल्यू ओके या ज्या काही व्हॅल्यू इथं दिलेल्या आहेत त्या बेसिकली आपल्याला रो वाईज कन्सिडर केल्या जातात. आता मी जस्ट तुम्हाला ही कमांड आहे ती रन करून दाखवतो. बाय रो इज इक्वल टू ट्रू. सो ट्रू ज्यावेळी तुम्ही देत असता आर मध्ये त्यावेळी कॅपिटल सिम्बॉल मध्ये दिलं पाहिजे. सो हा ए हा मॅट्रिक्स जो आहे तो काय असेल बघा, 3 minus 2 1 1 2 4. सो सुरुवातीला ज्या काही एंट्रीज आहेत त्या अशा रो वाईज कन्सिडर केल्या जातात. आता आपल्याला 2 रो करायचे आहेत, 2 रो असले पाहिजेत, टोटल व्हॅल्यू 6 आहेत. सो एका रो मध्ये किती व्हॅल्यू असणार, 3 व्हॅल्यू असणार. सो फर्स्ट 3 व्हॅल्यू जे आहेत त्या फर्स्ट रो मध्ये येतील, देन बेसिकली सेकंड 3 व्हॅल्यू जे आहेत त्या सेकंड रो मध्ये येतील. इथं आता जर मी फॉल्स हा आर्ग्युमेंट यूज केला तर ह्या ज्या काही व्हॅल्यूज आहेत त्या बेसिकली कॉलम वाईज कन्सिडर केल्या जातात. म्हणजे 3 minus 2 1 1 2 4. सो फर्स्ट रो जो आपल्याला मिळणार आहे तो काय असणार आहे 3 1 2 अशा रीतीने असेल. सो या ठिकाणी बघा आता ह्या एचं आउटपुट काय असणार आहे ते राईट 3 minus 2 1 1 2 4. सो व्हॅल्यूज आहेत त्या आता या कॉलम वाईज घेतल्या गेलेल्या आहेत. सो त्यासाठी हा बाय रो हा आर्ग्युमेंट असतो आणि नंबर ऑफ रोज किती पाहिजे तुम्हाला त्याच्यासाठी बेसिकली हे एन रो हा आर्ग्युमेंट यूज केला जातो. आता आपल्याला काय करायचं आहे तर ए चं डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन करायचंय. ए चं डिस्ट्रीब्युशन हे काय असणार आहे तर बाय वेरेट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन असेल आणि बाय वेरेट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करत असताना त्याचे जे काही पॅरामीटर्स असणार आहेत त्याच्या व्हॅल्यूज काय असणार आहेत, ए म्यू इज द मीन वेक्टर अँड ए सिग्मा ए प्राइम. सो या ठिकाणी वी आर गोइंग टू रिप्लेस ए बाय ए म्यू अँड वी विल बेसिकली रिप्लेस दिस ट्रान्सपोज ऑफ ए एज ए अँड is A as the transpose of A, sorry capital A. आता बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर you will get the Z mean as the vector of dimension 2 and entries are 5 minus 3 and
variance covariance matrix. Variance covariance matrix is basically the 2 by 2 matrix, and the entries of this 2 by 2 matrix you can obtain by printing the value of A. Sorry, so या ठिकाणी काहीतरी मिस्टेक झालेले, दॅट इज ट्रान्सपोज ऑफ ए देन बेसिकली ए, अशा रीतीने आपण ऑब्टेन करूया. ओके, सुरुवातीला आपण ए जो आहे तो प्रिंट करून बघू काय येतोय ए. रन. So A is equal to basically 3 minus 2 1 1 2 4. Then transpose of A should be 2 by this transpose of A is the right 3 by 2 matrix x1 x2 x3. So here we have to consider A because we required the resultant matrix as a 2 by 2 matrix. Then basically sigma, so sigma जो आहे तो 3 by 3, so 2 by 3 into 3 by 3 matrix. या ठिकाणी आपण परत हे मल्टिप्लिकेशन जे आहे ते करून बघू. So A 2 by 3 matrix, and then A is basically 2 row and 3 column. Okay, so what will be the, इथं आपल्याला परत ट्रान्सपोज ऑफ ए कन्सिडर करावा लागेल. राईट, सो ऍट अ टाइम जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर काय येते बघू. सो दिस इज बेसिकली व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स, म्हणजे ए सिग्मा ट्रान्सपोज ऑफ ए कन्सिडर करावं लागेल. इथं आपण मे बी तेच केलं होतं, बट कशामुळे व्हॅल्यू जी ती चुकीची आली होती. ओके, आपण सिग्मा प्रिंट केला नाही, ए प्रिंट केला होता, त्यामुळे मे बी त्याचे जे काही डायमेन्शन्स आहेत ते डिफरंट आले होते. सो दिस इज बेसिकली व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स अशा रीतीने आपण ऑब्टेन करू शकतो. सो आता या ठिकाणी तुम्हाला काय चेंज करायची गरज आहे बघा. हा सिंपली 5 लाईनचा कोड आहे, आणि 5 लाईनच्या कोडमध्ये तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, तुम्ही ऑलरेडी अवेअर असाल की एखादा वेक्टर कशा रीतीने पास करायचा, एखादा मॅट्रिक्स कशा रीतीने द्यायचं असतं ॲज अ इनपुट म्हणून आर सॉफ्टवेअरमध्ये. त्यानंतर जस्ट मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन करायचं आहे, आणि मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशनसाठीची जी काही कमांड आहे दॅट इज नॉट अ कमांड, जस्ट अ सिम्बॉल, दॅट इज पर्सेंट साइन देन स्टार सिम्बॉल अँड देन पर्सेंट साइन. हे तुम्हाला कन्सिडर करावं लागणार आहे. सो आता बघा, इथं तुम्ही काय करू शकता, तुमच्याकडे 5 व्हेरिएंट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनची व्हॅल्यू मीन वेक्टर प्रोव्हाइड केलेला असेल, व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स दिलेला असेल, आणि त्यानंतर एखाद्या लार्जर लिनियर कॉम्बिनेशनची व्हॅल्यू जी आहे ती विचारली जाऊ शकते, किंवा एखादा वेक्टर ज्याचे डायमेन्शन्स 5/1 आहेत, अशा रीतीनं जो काही वेक्टर आहे त्याचे डिस्ट्रीब्युशन तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. तर जो काही करस्पॉन्डिंग ए हा मॅट्रिक्स तुम्हाला मिळणार आहे तो ऑब्टेन करा, आणि त्याची व्हॅल्यू या ठिकाणी पास करा, आणि तुम्हाला त्यानंतर मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशनसाठी जे काही मॅन्युअली एफर्ट्स पुट करावे लागत होते ते तुम्हाला करावे लागणार नाही. जस्ट सिंपली मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन जे आहे ते तुम्ही आर मध्ये करू शकता. आता या ठिकाणी बघा, हे झालं की आपण काय केलंय, तर व्हॅल्यू पास केल्या म्यूच्या, सिग्माच्या, एच्या, आणि त्यानंतर मीन वेक्टर म्हणजे जे काही लिनियर ट्रान्सफॉर्मेशन असेल किंवा जे काही वेक्टर ट्रान्सफॉर्मेशन असेल त्या वेक्टर ट्रान्सफॉर्मेशनचं किंवा लिनियर ट्रान्सफॉर्मेशनचं डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन करण्यासाठी जे काही रिक्वायर्ड पॅरामीटर असतील ते आपण एस्टिमेट केलेले आहेत. आता हेच आपण एखाद्या फंक्शन फॉर्म मध्ये इम्प्लिमेंट करू शकतो. म्हणजे एव्हरी टाइम्स तुम्हाला काय करावं लागणार आहे की ज्या व्हॅल्यू जे त्या द्याव्या लागत होत्या, हे जर तुम्हाला अवॉइड करायचं असेल तर जसं आपण पायथॉन मध्ये फंक्शन लिहितो तसं आपल्याला आर मध्ये पण फंक्शन लिहिता येऊ शकतं. सो आर मध्ये फंक्शन लिहिण्यासाठीची काही कमांड आहे, कोण सांगू शकेल का? हाऊ टू राईट अ फंक्शन इन आर, माहिती आहे कोणाला? कशा रीतीने लिहिता येतं फंक्शन? पायथॉन मध्ये आपण फंक्शन लिहिण्यासाठी काय कमांड यूज करतो?
एक्झाम्पल आर सॉफ्टवेअर मध्ये सोडवलंच पाहिजे असं काही नाहीये. तुम्ही मॅन्युअली पण सॉल्व्ह करू शकता, बट त्याच्यासाठी लागणारा टाइम आहे तो जर तुम्हाला रिड्यूस करायचा असेल तर ते आर मध्ये कशा रीतीने परफॉर्म करायचं हे मी तुम्हाला सांगतोय. सो त्याचबरोबर तुमचं आरचं जे काही नॉलेज आहे ते पण इम्प्रूव्ह होईल याच्यासाठी. त्याच्यामध्ये फंक्शन्स वगैरे कशा रीतीने लिहिले जातात याच्या रिलेटेड मी जी काही इन्फॉर्मेशन आहे ती प्रोव्हाइड करतो आहे. सो सांगा मला तुम्ही पायथॉन मध्ये कशा रीतीने फंक्शन आपण डिफाईन करतो आणि आर मध्ये जस्ट मला म्हणजे फंक्शन कशा रीतीने डिफाईन करायचं त्याच्यासाठीच एक सिंपल कमांड आहे ती मला पाहिजे. पायथॉन मध्ये आपण डेप यूज करतो, तसं आर मध्ये कुणाला माहिती आहे का कशा रीतीने फंक्शन डिफाईन करायचं ते? येस ऑर नो? नो म्हणून सांगा, मी सांगतो कशा रीतीने डिफाईन करायचं ते. जास्त वेळ घेऊ नका. माहिती असेल तर यस म्हणून सांगा काय असतो. ओके ठीक आहे. आता बघा, आता सिंपल आपल्याला काय करायचंय, एक फंक्शन आपण लिहिणार आहे जे की बेसिकली लिनियर ट्रान्सफॉर्मेशनचे 2 पॅरामीटर आपल्याला ओके 2 पॅरामीटर ॲज आउटपुट म्हणून देईल. म्हणजे इनपुट घेताना आपण 3 व्हॅल्यू इनपुट म्हणून घेणार आहे, एक मीन वेक्टर, एक व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स अँड एक म्हणजे तुमचे जे काही लिनियर ट्रान्सफॉर्मेशन आहे त्या लिनियर ट्रान्सफॉर्मेशनचे जे काही कोइफिशियंटचा वेक्टर आहे तो वेक्टर ॲज अ इनपुट म्हणून घेणार आणि आउटपुट मध्ये आपण काय रिटर्न करणार आहे. तरी जो काही लिनियर ट्रान्सफॉर्मेशन आहे किंवा वेक्टर ट्रान्सफॉर्मेशन असेल त्याचा मीन आणि त्याचा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स. सो इनपुट म्हणून आपण 3 व्हॅल्यू घेणार आणि आउटपुट म्हणून रिटर्न मध्ये आपण काय करणार आहे 2 व्हॅल्यू रिटर्न करणार आहे. असं फंक्शन आपल्याला लिहायचं आहे. सो फंक्शन जर तुम्हाला लिहायचं असेल आर मध्ये तर सुरुवातीला फंक्शन नेम जे आहे ते द्यावं लागतं. सो या ठिकाणी मी फंक्शन 1 अशा रीतीनं नाव देतो. शक्यतो तुम्हाला ज्या पर्पज साठी फंक्शन लिहायचं आहे त्याचं नाव या ठिकाणी द्या. सो लिनियर ट्रान्सफॉर्मेशन व्हेरिएबल अशा रीतीने काय तर तुम्ही नाव जे आहे ते अप्रोप्रिएट नेम या ठिकाणी देऊ शकता. आणि ज्यावेळी फंक्शन डिफाईन करत असता तुम्ही पायथॉन मध्ये त्यावेळी हे तर जे काही नाव देणार आहे तर व्हेरिएबल डिफाईन करत असताना तुम्हाला काहीतरी क्रायटेरियाज आहेत. म्हणजे व्हेरिएबल नेम शुड नॉट बी स्टार्ट विथ दी न्यूमरिक व्हॅल्यूज आणि त्याच्यामध्ये आपण बाकीचे स्पेशल कॅरेक्टर आहेत ते बाकीचे स्पेशल कॅरेक्टर आहेत ते यूज करू शकत नाही एक्सेप्ट अंडरस्कोर. सो हे सगळे रूल्स आहेत ते आपल्याला फॉलो करावे लागतात. त्यानंतर इथं जे काही स्ट्रक्चर आहे ते बघा कशा रीतीने, दॅट इज फंक्शन. फंक्शन इज द बेसिकली कमांड. आता यामध्ये तुम्हाला पॅरामीटर पास करायचे. पॅरामीटर पास करताना फर्स्ट पॅरामीटर आपण म्यू म्हणून पास करू, देन आपण सिग्मा हा पॅरामीटर पास करणार आहोत. देन बेसिकली तुमचा जो काही आता इथं फर्स्ट फंक्शन जे आहे ते फक्त लिनियर ट्रान्सफॉर्मेशनचं डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन करण्यासाठी लिहूया. त्यामध्ये आपण ए दॅट इज वेक्टर पास करणार आहे आणि तो आपण स्मॉल ए न डिनोट केलेला आहे. देन बेसिकली दिस इज दिस ब्रॅकेट यू हॅव टू यूज आणि जो काही कोड लिहायचा आहे तो तुम्हाला इनसाइड दिस ब्रॅकेट लिहायचा आहे. आता यामध्ये आपण काय करणार आहे 2 व्हॅल्यू कम्प्युट करणार आहे, एक म्हणजे मीन व्हॅल्यू आणि एक म्हणजे व्हेरियन्स कोव्हेरियन्स व्हॅल्यू. सो या ठिकाणी ZM अशा रीतीने मी रिप्रेझेंट करतो मीनची व्हॅल्यू आणि मीनची व्हॅल्यू काय असणार आहे तर ए म्यू. सो एचं आणि म्यूचं मल्टिप्लिकेशन. सो जस्ट जे काही मॅट्रिक्स किंवा वेक्टर मल्टिप्लिकेशन साठी जी काही कमांड आहे ती आपण या ठिकाणी यूज करतोय. देन झेड व्हेरियन्स म्हणजे जो तुमचं ट्रान्सफॉर्मेशन आहे त्याचं व्हेरियन्स. सो जस्ट ए त्या ठिकाणी आपण काय यूज केलं होतं ट्रान्सपोज ऑफ ए. देन बेसिकली मॉड्युलो साइन स्टार मॉड्युलो पर्सेंट साइन जे काय असेल ते. देन सिग्मा देन बेसिकली मॉड्युलो साइन स्टार मॉड्युलो देन बेसिकली ए राईट. आणि आता आपल्याला काय करायचं आहे ह्या व्हॅल्यू जे आहेत त्या रिटर्न करायच्या आहेत. रिटर्न करत असताना यासाठीचा रिटर्नचा जो काही सिंटॅक्स आहे पायथॉन मध्ये आपण काय करू शकतो जस्ट रिटर्न अँड देन तुमच्या ज्या काही व्हॅल्यूज आहेत त्या पास करा. इथं आपल्याला रिटर्न देन इनसाइड दी ब्रॅकेट आता इथं 2 व्हॅल्यू आपण रिटर्न करणार आहोत. सो त्या मी कॉम्बिनेशन मध्ये देतो आणि ह्या दोन्ही व्हॅल्यू ह्या स्केलर असणार आहेत फॉर दी लिनियर ट्रान्सफॉर्मेशन. त्यामुळे मी कंबाइंड हे जे काही फंक्शन आहे ते यूज करू शकतो. बट जर एकाचा टाईप हा मॅट्रिक्स असेल आणि एकाचा टाईप हा वेक्टर असेल तर त्या सिच्युएशन मध्ये आपल्याला लिस्ट जी आहे ती कन्स्ट्रक्ट करावी लागेल
आणि आउटपुट मध्ये आपण काय रिटर्न करणार आहे तर ती लिस्ट ऍज आउटपुट म्हणून काय करणार आहे रिटर्न करणार. आता हे जस्ट सिंपल फंक्शन झालं. यामध्ये बघा आपण काय करतोय की म्यू सिग्मा आणि ए ऍज इनपुट घेतोय, त्यानंतर यांचं जस्ट जे काही लिनियर ट्रान्सफॉर्मेशन आहे त्याचा मीन आणि लिनियर ट्रान्सफॉर्मेशनचा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स आपण काय करतोय फाइंड करतो आहे. सो हे फंक्शन आपण रन करायचंय. फंक्शन रन केल्यानंतर जे काही पॅरामीटर्स आहेत ते आपण पास करू शकतो. सो फंक्शन 1 आणि फंक्शन 1 मध्ये आपल्याला 3 पॅरामीटर पास करायचे आहेत. फर्स्ट वन इज द म्यू. म्यू इज इक्वल टू, आता आपण काय करूया, आपला जो म्यू होता तो आपण पास करू. देन बेसिकली इथं आपण एमयू हा डिफाइन केलेला आहे बघा, त्याच्या व्हॅल्यूज. सो तिथं या ठिकाणी म्यू म्हणून आपण हा स्मॉल एमयू यूज करतो आहे. देन सिग्मा इज द सेकंड पॅरामीटर. सिग्माची व्हॅल्यू जी आहे ती इथला जो सिग्मा आहे तो आपण यूज करू, किंवा इव्हन तुम्ही इथं पण पास करू शकाल. देन आपल्याला बेसिकली स्मॉल ए जो आहे तो स्मॉल ए इज इक्वल टू स्मॉल ए अशा रीतीने आपण डिफाइन करूया. सो ए ची व्हॅल्यू मी एकदा प्रिंट करून बघतो काय आहे. राईट, सो बेसिकली जी होती तीच आहे ऑब्जेक्ट. ओके, सिग्मा. सिग्मा sigma, then comma a is equal to a. Insert button press झाले. Object ZB is not found. ZB is capital or small? Z is the capital Z. So त्या ठिकाणी बघा जे काही आर्ग्युमेंट आहे ते आपण पास करत असताना व्यवस्थितरित्या पास केले पाहिजे. तिथला झेड हा स्मॉल एम आहे, स्मॉल आहे. सो स्मॉल झेड कॅप स्मॉल एम, देन बेसिकली कॅपिटल झेड अँड कॅपिटल व्ही अशा रीतीने आपण हे आर्ग्युमेंट डिफाइन केलेले आहेत. रन करूया. त्यानंतर हे जे काही फंक्शन आहे ते रन करू. ओके, ऑब्जेक्ट ZB इज नॉट फाउंड. ठीक आहे, मी इथला कॉपी करतो आणि ऍज इट इज इथं पेस्ट करूया आपण. रन करून बघू आपण. राईट, नाव आता आपल्याला आउटपुटची व्हॅल्यू मिळालेली आहे. त्यामध्ये बघा सुरुवातीचा जो काही व्हॅल्यू आहे दॅट इज झेड म्यू, झेडएम म्हणजे मीनची व्हॅल्यू आहे. सेकंड व्हॅल्यू जे ती व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्सची व्हॅल्यू आहे दॅट इज व्हेरियन्स. युनिव्हेरिएट केसमध्ये तो जस्ट स्केलर क्वांटिटी असणार आहे जो की त्या लिनियर ट्रान्सफॉर्मेशनचा व्हेरियन्स असेल. सो आता या ठिकाणी बघा सुरुवातीला आपण ज्या काही व्हॅल्यू ऑब्टेन केलेल्या होत्या मीन वेक्टरची दॅट इज 13 आणि व्हेरियन्स दॅट इज 9, तीच व्हॅल्यू इथं आपल्याला आउटपुट मध्ये मिळालेली आहे. सो सिंपल अशा रीतीने आपण फंक्शन जे आहे ते आपल्याला लिहिता येऊ शकतं आर मध्ये. फंक्शन लिहिण्यासाठी काय करा, सुरुवातीला त्या फंक्शनचं नाव, त्यानंतर तुम्हाला इक्वल टू साइन किंवा असाइनमेंट ऑपरेटर यूज करून इक्वल टू साइन, देन बेसिकली फंक्शन जे आहे ती कमांड आहे फंक्शनसाठीची इन आर. जशी डेप आहे तशी आर मध्ये फंक्शन आहे. त्यानंतर जे रिक्वायर्ड इनपुट पॅरामीटर्स आहेत ते या ठिकाणी पास करा आणि देन इनसाइड द ब्रॅकेट हे जे काही इनपुट पॅरामीटर्स आहेत त्याच्यावरती जे काही आपण ऑपरेशन्स परफॉर्म करणार आहेत त्याच्या करस्पॉन्डिंगच्या स्टेप्स या ठिकाणी तुम्हाला इनसाइड द ब्रॅकेट द्याव्या लागतील. आणि त्यानंतर जे काही आउटपुट व्हॅल्यू आपल्याला रिटर्न करायच्या आहेत त्या बेसिकली इनसाइड दी रिटर्न स्टेटमेंट द्याव्या लागतील. आता इथं जर तुम्हाला ए हा वेक्टर कन्सिडर करायचा, सॉरी मॅट्रिक्स कन्सिडर करायचा असेल इन्स्टेड ऑफ दी वेक्टर, तर त्या केसमध्ये हा मीन आहे तो पण वेक्टर असेल आणि हा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स हा मॅट्रिक्स असणार आहे. तर ह्या दोन व्हॅल्यू ज्यावेळी तुम्हाला ऍज अ आउटपुट म्हणून द्यायच्या आहेत तर त्या सिच्युएशन मध्ये काय करावं लागणार आहे, तर तिथं आपल्याला ह्या फंक्शन मध्ये थोडासा चेंज करावा लागेल. बिकॉज इनसाइड दी कंबाइंड फंक्शन आपण फक्त स्केलर क्वांटिटी पास करू शकतो. आता या ठिकाणी तुम्हाला एक लिस्ट कन्स्ट्रक्ट करावी लागेल आणि त्या लिस्टचे आर्ग्युमेंट जे असणार आहेत ते काय असणार आहेत, तर ते बेसिकली ZM आणि ZU अशा रीतीने तुम्ही देऊ शकता. सो या ठिकाणी बघा जर मी इथं कॅपिटल ए पास केला, देन सो हा जो काही ए आहे तो मी कॅपिटल ए न रिप्लेस करतो आणि या ठिकाणचा ट्रान्सपोज ऑफ ए जो आहे तो पण आपल्याला रिप्लेस करावा लागेल. सो
ऑफ एज. ठीक. आता या ठिकाणी इथं आपल्याला हे आउटपुट जे आहे ते अशा रीतीने द्यावं लागेल. लिस्ट ऑफ झेड एम कॉमा झेड एच. जर तुम्ही ते कंबाईंड फंक्शन मध्ये दिलं तर त्या सिच्युएशन मध्ये काय प्रॉब्लेम होणार आहे, तर जस्ट तिथं तुम्हाला कॅपिटल ए इज इक्वल टू कॅपिटल ए अशा रीतीने आर्ग्युमेंट आपण पास करूया. ओके, तर हे आउटपुट जे आहे ते बघा, फर्स्ट जो आहे तो मीन वेक्टर मिळालेला आहे, सेकंड जो आहे तो व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स मिळालेला आहे. आता या हे फंक्शन जर हे व्हॅल्यू जर आपण सम अनदर व्हेरिएबल मध्ये स्टोअर करून ठेवली, सो ए इज इक्वल टू फंक्शन 1 अशा रीतीने, किंवा त्याऐवजी आपण रिझल्ट अशा रीतीने आर यूज करूया. सो बघा, आता आर मध्ये तुम्हाला मीन ऍक्सेस करायचं असेल तर $साइन, देन बेसिकली ही जी काही झेड एम ची व्हॅल्यू होती, दॅट इज झेड एम, तो यूज करा. आर आर यस कॅपिटल झेड कॅपिटल व्ही. म्हणजे ही आर ची व्हॅल्यू आहे ती आपण काय करू शकतो, अशा रीतीनं ऍक्सेस करू शकतो. म्हणजे इथं प्रॉब्लेम काय आहे की जर तुमचं फक्त स्केलर आउटपुट असेल तर ते आपण कंबाईंड फंक्शनच्या इनसाइड मध्ये पास करू शकतो. बट एक वेक्टर असेल, एक मॅट्रिक्स असेल, एक स्केलर असेल, तर त्या सिच्युएशन मध्ये आपल्याला लिस्ट हे जे काही आर्ग्युमेंट आहे ते कन्सिडर करावं लागतं. बिकॉज जे काही आर मध्ये कंबाईंड फंक्शन आहे त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, एक सिंगल टाईपचा डेटा आहे तो पास करू शकतो. कंबाईंड मध्ये जर तुम्ही बघितलं तर तिथं फक्त आपल्याला एक या ठिकाणी बघा, म्हणजे फक्त न्यूमरिक व्हॅल्यूज किंवा ज्या काही स्ट्रिंग व्हॅल्यूज आहेत सिंगल त्या पास करू शकतो. तिथं आपल्याला वेक्टर वगैरे जो आहे तो इनसाइड दीज मॅट्रिक्स वगैरे ते कंबाईंड फंक्शन मध्ये पास करता येऊ शकत नाही. त्यामुळे इथं इन्स्टेड ऑफ द कंबाईंड फंक्शन आपण काय केलेलं आहे, लिस्ट कन्सिडर केलेली आहे. सो अशा रीतीने सिंपल फंक्शन कशा रीतीने लिहायचं एवढं लक्षात घ्या. दॅट इज फंक्शन नेम, देन इक्वल टू साइन, देन बेसिकली फंक्शन. सो देन त्याचे जे काही इनपुट पॅरामीटर्स आहेत इनसाइड द ब्रॅकेट, या इनपुट पॅरामीटर वरती जे काही ऑपरेशन्स तुम्हाला परफॉर्म करायचे ते पास करा. आणि देन बेसिकली जे काही आउटपुट आहे दॅट इज रिटर्न मध्ये आउटपुट आपल्याला द्यावं लागेल. सो अशा रीतीने काय करता येऊ शकतं, तुम्ही कोणतेही फंक्शन जे आहे ते यामध्ये लिहू शकता. सिंपल फंक्शन असेल, ऍडिशन ऑफ नंबर असेल, व्हेरियन्स मीन वगैरे फाइंड करण्यासाठी. जर तुम्हाला आरचं एक्सपोजर नसेल तर तुम्ही त्या केसमध्ये सिंपल फंक्शन जे आहे ते सुरुवातीला कन्सिडर करू शकता की कशा रीतीने मीन कम्प्युट करायचा, व्हेरियन्स कशा रीतीने कम्प्युट करायचा. याच्यासाठीची इन्स्टेड ऑफ द युझिंग इनबिल्ट फंक्शन तुम्ही काय करू शकता, युजर डिफाइंड फंक्शन जे आहे ते लिहू शकता. हे झालं रिलेटेड टू दी लिनियर कॉम्बिनेशनचं डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन करायचं असेल तर. जर तुमच्याकडं एक्सेल सॉफ्टवेअर असेल, आर सॉफ्टवेअर असेल, तर तुम्ही इझिली एक्झाम मध्ये सुद्धा प्रॅक्टिकल एक्झाम मध्ये हे जे काही सॉफ्टवेअर यूज करून एक कॅल्क्युलेशन जे आहे ते सिंपली करू शकता. म्हणजे तुम्ही काय करू शकता की हा जो काही कोड आहे तो जरी लिहिला तरी चालू शकतो, इन्स्टेड ऑफ डुईंग होल कॅल्क्युलेशन. देन आता आपण काय करूया की नेक्स्ट एक्झाम्पल जे आहे ते कशा रीतीने सॉल्व्ह करायचं बघूया. सो याच्यामध्ये बघा, हा सेकंड पार्ट आपल्याला अजून डिस्कस करायचं आहे. यामध्ये सिंपली हे एक्झाम्पल आपल्याला कशा रीतीने सॉल्व्ह करता येऊ शकतं हे आपण डिस्कस करूया. सो हिअर बेसिकली व्हॉट वी हॅव टू कन्सिडर, वी हॅव टू कन्स्ट्रक्ट these two x1 vector such that x2 and x2 minus a prime x1 x2 are independent. अशा रीतीने आपल्याला काय करायचंय, हा वेक्टर जो आहे तो कन्सिडर करायचा आहे. सो आता या ठिकाणी आपण बघा काय करूया, एक्झाम्पल सॉल्व्ह करण्यासाठी एक्झाम्पल मी हे सॉल्व्ह करून देतो.
आता 2x1 हा असा वेक्टर कन्सिडर करायचा आहे ज्याच्या एंट्रीज बेसिकली काय असणार आहेत तर x2 and x2 minus a prime x1 and x2. Here basically what we consider, so x2 and x2 minus a x1 and x2. So here a is basically a prime, so a prime is equal to a1 and a2 अशा रीतीने आपण कन्सिडर करूया because here a prime x1 x2 अशा रीतीने क्वांटिटी दिलेली आहे. सो a prime आपण a1 आणि a2 आहे असं कन्सिडर करू. सो बेसिकली जर तुम्ही x2 minus a1 a2 then basically x1 x2 ही क्वांटिटी जर कन्सिडर केली तर x2 मायनस काय मिळणार आहे बघा a1 x1 मायनस a2 x2 दॅट इज बेसिकली a1 x1 सॉरी मायनस a1 x1. सो या ठिकाणी आपण काय करू की यामधून कॉमन x2 जी आहे ती क्वांटिटी कॉमन आउट घ्या. सो 1 मायनस a2 x2. सो हे जे काही क्वांटिटी आहे होल क्वांटिटी तिच्याऐवजी आपण काय लिहू शकतो दॅट इज मायनस a1 x1 प्लस 1 मायनस a2 x2. आता आपल्याला काय करायचंय तर या ठिकाणी बघा 2x1 हा वेक्टर कन्सिडर करायचा आहे. 2x1 हा वेक्टर कशा रीतीने असणार आहे त्याची फर्स्ट एंट्री जी असेल ती x1 असेल आणि त्यानंतर सॉरी x2 असेल आणि सेकंड एंट्री जी असणार आहे ती काय असणार आहे दॅट इज बेसिकली x2 मायनस a प्राइम x1 x2. आणि हिअर बेसिकली वी हॅव ऑब्टेन्ड द व्हॅल्यू ऑफ दीज क्वांटिटी. सो दिस इज बेसिकली काय आहे तर ही आहे दॅट इज मायनस x1 प्लस 1 मायनस a2 x2. So x2 minus a1 x1 1 minus a2 x2. This is basically 2x1. Now आता आपल्याला काय करायचंय तर हा 2x1 फाइंड करत असताना कशा रीतीने फाइंड करायचा आहे तर हे x2 आणि ही जे काही सेकंड क्वांटिटी ती इंडिपेंडेंट असली पाहिजे अशा रीतीनं बघा या ठिकाणी दिलेला आहे वेक्टर सच दॅट x2 and x2 minus a prime x1 and x2 आर इंडिपेंडेंट. सो आता आपल्याला काय करावं लागेल आपल्याला बेसिकली हे a1 आणि a2 काय असेल ज्या वेळेस ह्या दोन क्वांटिटी आहेत त्या इंडिपेंडेंट असतील हे आपल्याला बघायचं आहे. आणि हे इंडिपेंडेंट जर आपल्याला ऑब्टेन करायचं असेल तर आपण कशा रीतीने फाइंड करू शकतो तर या वेक्टरचं तुम्ही काय करा व्हेरियन्स कोव्हेरियन्स ऑब्टेन करा आणि त्याच्या ज्या काही ऑफ डायगोनल एंट्रीज आहेत त्या 0 ला इक्वेट करा आणि त्यावर तुम्हाला a1 आणि a2 ची व्हॅल्यू मिळेल ज्यासाठी बेसिकली ह्या दोन क्वांटिटी ज्या असणार आहेत त्या काय असणार आहेत इंडिपेंडेंट असणार. म्हणजे बेसिकली आपण काय करतोय याचं डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन करण्याचा प्रयत्न करतोय. डिस्ट्रीब्युशन वरून त्यांचं जे काही कोरिलेशन आहे ते आपण ऑब्टेन करतोय आणि जर कोरिलेशन निगेटिव्ह असेल किंवा कोव्हेरियन्स किंवा कोरिलेशन 0 असेल तर त्या सिच्युएशन मध्ये ह्या दोन क्वांटिटी इंडिपेंडेंट असणार आहेत. सो कोव्हेरियन्स जर 0 असेल तर त्या केसमध्ये a1 आणि a2 ची व्हॅल्यू काय असेल हे आपल्याला बेसिकली फाइंड करायचं. सो आता आपण काय करूया हे जे काही डिस्ट्रीब्युशन आहे ते आपण ऑब्टेन करूया सुरुवातीला. आता मला या क्वांटिटीचं डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन करायचंय कोणत्या x2 minus a1 x1 1 minus a2 x2 आणि तुम्हाला काय दिलेलं आहे दॅट इज x follows ट्रायव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन त्याचं मीन वेक्टर दिलाय व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स दिलाय. सो हिअर बेसिकली व्हॉट वी कन्सिडर सो 2x1 is equal to बेसिकली आपण अशा रीतीनं हा A मॅट्रिक्स कन्सिडर करूया दॅट इज 0 1 0 minus a1 1 minus a2 then basically 0. So this is basically x1 x2 and x3. ओके याचं जर तुम्ही बघितलं आउटपुट तर तुम्हाला सिमिलर ही क्वांटिटी मिळेल दॅट इज x2 and second element is the minus a1 x1 plus 1 minus a2 x2. आणि आता this is our A matrix, this is our X matrix and this is basically our Z. So Z is equal to AX. Here X follows trivariate normal distribution. Now what we have to do, we have to obtain the distribution of Z. Z चे डिस्ट्रीब्युशन आपल्याला कशासाठी ऑब्टेन करायचंय तर आपल्याला काय शो A1 आणि A2 कशा रीतीने फाइंड करायचंय तर यांचं ह्या दोन क्वांटिटी आहेत त्या इंडिपेंडेंट असल्या पाहिजेत अशा रीतीने A1 आणि A2 फाइंड करायचंय. ते जर तुम्हाला फाइंड करायचं असेल तर काय करावं लागेल की कोव्हेरियन्स बिटवीन x2 आणि यांचं ही जी क्वांटिटी आहे त्याच्यामध्ये कोव्हेरियन्स 0 आहे हे आपल्याला बघावं लागेल. सुरुवातीला आपण कोव्हेरियन्स फाइंड करणार ते इक्वेट टू 0 करणार आणि त्याच्यावरून तुम्हाला a1 आणि a2 ची व्हॅल्यू जी ती मिळू शकते. आता या केस मध्ये बघा हा जो काही A हा मॅट्रिक्स आहे त्याची रँक जर तुम्ही बघितली तर रँक ऑफ A विल बी द 2 बिकॉज हा जो काही थर्ड कॉलम आहे तो 0 0 आहे. सो यामधला
नॉन झिरो रोज जर तुम्ही बघितले दॅट इज सॉरी नॉन झिरो कॉलम जर बघितले तर काय असणार आहेत 2 असणार आहेत. सो रँक ऑफ ए विल बी द 2. सो हे जे काही ट्रान्सफॉर्मेशन असेल त्याचं डिस्ट्रीब्युशन काय असणार आहे तर बायवेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करणार आहे विथ पॅरामीटर ए म्यू. सो ए म्यू जो आहे तो आपण कन्स्ट्रक्ट करून घेऊ दॅट इज 0 1 0 then basically minus a1 1 minus a2 0 then basically 2 minus 3 1. सो या केस मध्ये तुम्हाला जे काही आउटपुट आहे ते काय मिळणार आहे -3. सो दिस इज फर्स्ट रो मल्टिप्लाय बाय दिस कॉलम then basically second row multiply with the column that is -2 a1 -3 plus 3 a2. सो अशा रीतीनं त्याचा मीन तुम्हाला मिळेल. देन बेसिकली आपल्याला काय ऑब्टेन करायचंय व्हेरियन्स कोव्हेरियन्स ऑब्टेन करायचंय बिकॉज आपला इंटरेस्ट जो आहे तो A1 आणि A2 काय असेल जेणेकरून जो आपण वेक्टर कन्सिडर केलाय तो वेक्टर मधल्या ज्या काही क्वांटिटीज त्या इंडिपेंडेंट असतील अशा रीतीनं A1 आणि A2 ची व्हॅल्यू आपल्याला चूज करायचे. सो A सिग्मा A प्राइम हियर वी हॅव टू पास द व्हॅल्यू ऑफ द A 0 1 0 minus a1 1 minus a2 then basically 0. Then basically we have to consider the variance covariance matrix sigma 1 1 1 1 3 2 then 1 2 2. Then basically we have to consider the a prime that is 0 1 0 minus a1 then 1 minus a2 0. देन हे जे काही कॅल्क्युलेशन आहे ते कॅल्क्युलेशन करा सगळं. हे कॅल्क्युलेशन केल्यानंतर तुम्हाला जे काही आउटपुट मिळेल ते आउटपुट बेसिकली 2x2 मॅट्रिक्सचं असणार आहे. सो यामधला फर्स्ट एंट्री जी आहे ती 3 असेल. देन ऑफ डायगोनल एंट्री ज्या आहेत त्या काय असणार आहेत तर -a1 + 3 - 3a2. इथं पण सिमिलर वेनं a1 -3 - 3a2. आफ्टर दिस कॉम्प्युटेशन काय व्हॅल्यू आहे हे मी तुम्हाला सांगतोय किंवा तुम्ही आर मध्ये पण या ठिकाणी मॅट्रिक्स मध्ये या व्हॅल्यू A1 A2 पास करून ते जे काही आउटपुट काय असेल ते तुम्ही बघू शकता. देन बेसिकली आर मध्ये मला वाटतं की शक्यतो कॉम्प्युटेशन जे आहे ते होणार नाही बिकॉज इथे आपण एक स्ट्रिंग व्हॅल्यू पास करतो आहे आणि बाकीच्या न्यूमरिक व्हॅल्यूज आहेत तर त्या केसमध्ये न्यूमरिक आणि स्ट्रिंगच्या मल्टिप्लिकेशन साठीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. सो आर मध्ये हे मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन करता येणार नाही तुम्हाला इथंच मॅन्युअली हे मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन करता येऊ शकतं. नाव आता आपल्याला काय करायचंय तर हे जे काही दोन व्हेरिएबल आपण कन्सिडर केलेले होते दॅट इज एक्स बेसिकली x2 and -a x1 1 - a x2 हे याच्या कोणत्या व्हॅल्यू साठी इंडिपेंडेंट असतील ते आपल्याला बघायचं आहे. सो हिअर आता बघा आपण काय केलेलं की कोव्हेरियन्स मॅट्रिक्स ऑब्टेन केलेला आहे. कोव्हेरियन्सच्या टर्म जे आहेत ते आपण इक्वेट टू 0 करूया दॅट इज बेसिकली a1 + 3 a2 इज इक्वल टू 0. सो व्हॉट वी गेट बेसिकली आता आपण काय सबस्टिट्यूट करू की दिस a1 इज इक्वल टू t अशा रीतीने एक कॉन्स्टंट आपण सबस्टिट्यूट करूया त्यावरून आपल्याला a2 ची व्हॅल्यू मिळेल. बिकॉज तुम्ही बघितलं तर इथं आपल्याकडे एक इक्वेशन आहे त्या इक्वेशन मध्ये 2 अननोन आहेत आणि 2 अननोन साठी जर आपल्याला 2 अननोन ची व्हॅल्यू फाइंड करायची असतील तर कमीत कमी 2 इक्वेशन्स आपल्याकडे असली पाहिजेत. बट इथं आपल्याकडे एकाच इक्वेशन मध्ये 2 अननोन आहेत आणि या ठिकाणी आपण काय करू शकतो की एका अननोन ची व्हॅल्यू ही आपण ती ऍज अ सम अनदर व्हेरिएबल म्हणून सबस्टिट्यूट केली तर त्या केस मध्ये बघा. सो तुम्हाला ही जी काही व्हॅल्यू मिळणार आहे a2 ची ती काय मिळेल. सो बेसिकली a1 इज इक्वल टू t + 3 a2 इज इक्वल टू 0. देन बेसिकली -t + 3 a2. सो a2 इज इक्वल टू 3 - t डिवाइडेड बाय 3. सो t च्या डिफरंट व्हॅल्यूज तुम्ही चूज करू शकता आणि त्याच्या अकॉर्डिंगली तुम्हाला a2 ची व्हॅल्यू चूज करावी लागेल. सो t इज इक्वल टू 1 तुम्ही सबस्टिट्यूट केला तर त्या केसमध्ये a2 शुड बी 2/3 असला पाहिजे. तर तुमचा काय होणार आहे हे जे काही आपण वेक्टर कन्सिडर केला आहे वेक्टर मध्ये ज्या काही एंट्रीज होत्या x2 देन बेसिकली -a1 3a2 अशा रीतीने काहीतरी जी क्वांटिटी होती ती क्वांटिटी काय असणार आहे इंडिपेंडेंट असणार आहे. सो -ax1 + 1 - a2 - x2 ही क्वांटिटी काय असणार आहे इंडिपेंडेंट असणार आहे. सो बेसिकली रिझल्ट मध्ये तुम्ही आउटपुट मध्ये लिहू शकता. सो इथे 2 पार्ट आहेत. सुरुवातीला याचं डिस्ट्रीब्युशन लिहा
जर तुम्ही मॅन्युअली सॉल्व्ह करणार असाल तर इट्स ओके. जर तुम्ही आर सॉफ्टवेअरचा यूज करून सॉल्व्ह करणार असाल तर आरचा जो काही कोड आहे, ज्या काही कमांड्स आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी लिहाव्या लागतील. आणि जर तुम्ही मॅन्युअली जर सॉल्व्ह करत असाल तर काही प्रॉब्लेम नाही, जरी आरच्या कमांड जर लिहिल्या नाहीत तरी सुद्धा चालू शकतील. देन बेसिकली हे जे काही एक्झाम्पल आहे ते तुम्हाला मॅन्युअली सॉल्व्ह करावं लागेल. याचा यूज करून बेसिकली तुम्हाला हे एक्झाम्पल जे आहे ते सॉफ्टवेअर मध्ये सॉल्व्ह करता येणार नाहीये. सो इथं आपल्याला जस्ट ए च्या व्हॅल्यूज ऑब्टेन करायचे, ज्यासाठी x2 आणि x2 मायनस a प्राइम x1 x2 दिस टू क्वांटिटीज आर इंडिपेंडंट. सो त्यासाठीचं जे काही आउटपुट मिळालेलं आहे म्हणजे a1 इज इक्वल टू 2 आणि a2 इज इक्वल टू 3 मायनस t डिवायडेड बाय 3 जर असेल तर त्या सिच्युएशन मध्ये ह्या दोन क्वांटिटी आहेत त्या काय होणार आहेत, इंडिपेंडंट होणार आहेत. सो अशा रीतीने हे एक्झाम्पल असेल. देन नेक्स्ट एक्झाम्पल बघा काय आहे. नेक्स्ट एक्झाम्पल we have to draw the random sample of size 20 from the given multivariate normal distribution with mean is equal to 10 5 0 1 and variance covariance matrix sigma. सो याच्यापासून आपल्याला 20 रॅन्डम नंबर जे ते जनरेट करायचे आहेत. आता मला सांगा की अशा रीतीने आपल्याला एक मीन वेक्टर दिलाय, व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स दिलाय, त्याच्यापासून जर 20 रॅन्डम नंबर मी जनरेट केले तर मला जे काही आउटपुट मिळणार आहे ते कशा रीतीने असेल, whether it is the only 20 values, whether it is the matrix, and जर तो मॅट्रिक्स असेल तर त्याचे डायमेन्शन्स काय असतील ते मला तुम्ही सांगायचंय. सो बेसिकली आपण काय करतोय की 4 व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन पासून 20 रॅन्डम नंबर जे आहेत ते जनरेट करतोय. तर कशा रीतीने असेल सांगा मला, म्हणजे जे आउटपुट असेल त्याचे डायमेन्शन्स काय असतील किंवा आउटपुट काय असेल. काय असणार आहे? किती असतील? 4 व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन म्हणजे आपल्याला बेसिकली प्रत्येक व्हेरिएबल पासून 20 ऑब्झर्वेशन जे आहेत ते ड्रॉ करायचे आहेत. असे आपल्याकडे 4 व्हेरिएबल असणार आहेत. सो आपल्याला टोटल 80 रॅन्डम नंबर जे आहेत ते जनरेट करावे लागणार आहेत आणि हे 80 रॅन्डम नंबर जे आहेत ते आपण बेसिकली 20/4 चा जो काही मॅट्रिक्स असेल त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, त्याच्या व्हॅल्यूज आहेत त्या देणार आहे. सो सिंपली आपण आर मध्ये हे रॅन्डम नंबर कशा रीतीने जनरेट करायचं हे आपण बघणार आहोत. सो ऑलरेडी हा जो काही कोड आहे तो मी लिहिलेला आहे, राईट, सॅम्पलिंग फ्रॉम नॉर्मल डिस्ट्रीब्युशन. सो तुम्हाला जर मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन पासून रॅन्डम नंबर जनरेट करायचे असतील तर त्या केसमध्ये MVR नॉर्म ही जी काही कमांड आहे ती यूज करावी लागेल आणि ही कमांड जी आहे ती मास या पॅकेज मध्ये अवेलेबल आहे. सो सुरुवातीला मास लायब्ररी जी आहे ती मी कॉल केलेली आहे. जर तुमच्या सिस्टम मध्ये ही लायब्ररी इन्स्टॉल नसेल तर ती सुरुवातीला इन्स्टॉल करावी लागेल. इन्स्टॉल करण्यासाठी आर स्टुडिओ मध्ये तुम्ही जस्ट पॅकेजेस देन इन्स्टॉल, इथून तुमचं जे काही रिक्वायर्ड पॅकेज आहे ते तुम्ही पास करा, इथं नाव द्या त्याचं आणि देन जस्ट इन्स्टॉल. सो जर इन्स्टॉल नसेल तर इन्स्टॉल होईल, बट कोणतीही लायब्ररी इन्स्टॉल केल्यानंतर ती आपल्याला कॉल करावी लागते. सो कॉल करण्यासाठीचं फंक्शन जे आहे ते लायब्ररी आहे. इव्हन तुम्हाला इथं सुद्धा कमांड लाईन मध्ये पण इन्स्टॉल करता येऊ शकतं. सो इन्स्टॉल डॉट पॅकेज ही कमांड आहे, त्यामध्ये तुमचं जे काही पॅकेज नेम आहे ते पास करा इनसाइड द ब्रॅकेट. या कमांडचा यूज करून पण आपल्याला पॅकेज आहे ते इन्स्टॉल करता येऊ शकतं. सो या ठिकाणी बघा म्यूची व्हॅल्यू मी पास केलेले, देन मॅट्रिक्स जो काही आहे दॅट इज 4/4 चा हा मॅट्रिक्स या ठिकाणी मी पास करतोय. सो म्यू देन सिग्मा. सो म्यू इज इक्वल टू बेसिकली हा 4/1 चा वेक्टर, सिग्मा इज द 4/4 मॅट्रिक्स. त्याच्या एंट्रीज या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्यानंतर मी काय केलेलं आहे 20 सॅम्पल्स ड्रॉ करतोय 4 व्हेरिएट मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन पासून आणि हा सॅम्पल जर तुम्ही ऑब्झर्व केला तर यू विल गेट दी basically this data in a matrix form having dimensions 20 rows and 4 columns. म्हणजे 4 व्हेरिएबल्स असणार आहेत, प्रत्येक व्हेरिएबल पासून 20 ऑब्झर्वेशन्स आपण ड्रॉ केलेले आहेत. आता जस्ट फॉर दी आता मी काय केलेलं आहे तर हा जो काही डेटा मी जनरेट केलेला आहे त्या डेटाचा प्रत्येक कॉलम मीन्स मी ऑब्टेन केला, दॅट इज 11 6
0.4 and 1. सो बेसिकली जर तुम्ही बघितलं ज्या मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन पासून आपण डेटा ड्रॉ केलेला आहे त्याचा मीन जो आहे फर्स्ट व्हेरिएबलचा तो काही 10 आहे, सेकंडचा किती आहे 5 आहे. सो या ठिकाणी तुम्हाला मीन काय मिळालेलं आहे 11.20, सेकंड व्हेरिएबलचा 6.39, देन 0च्या ऐवजी तर 0.4, देन 1च्या ऐवजी 1.44. इथं आपण 20 रॅन्डम सॅम्पल्स ड्रॉ केलेले आहेत जस्ट, आणि त्यामुळे बेसिकली त्यांचा मीन जो आहे तो हे ज्या पॉप्युलेशन पासून आपण डेटा जनरेट केलेला आहे त्या पॉप्युलेशनचे जे काही पॅरामीटर्स आहेत त्याच्या आसपास पडणार आहे, फॉल होणार आहे. देन बेसिकली तुम्ही व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स पण आपण ऑब्टेन करू शकता. सो व्हेरियन्स कोव्हेरियन्सच्या पण मॅट्रिक्सच्या ज्या काही टर्म आहेत आणि त्या आणि तुमच्या पॉप्युलेशनच्या व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्सच्या टर्म तुम्ही जर ऑब्झर्व केल्या तर त्याच्यामध्ये पण थोडंफार डेव्हिएशन जे आहे ते तुम्हाला ऑब्झर्व होऊ शकतं. तर जसं तुम्ही नंबर ऑफ सॅम्पल इन्क्रीज करत जाल तसं हे जे काही डेव्हिएशन जे आहे ते काय होणार आहे, कमी होणार आहे मीन मध्ये. सो सपोज मी 1000 सॅम्पल्स ड्रॉ केले आणि त्या केसमध्ये आपण काय करूया की हा मीन वेक्टर जो आहे तो कम्प्युट करून बघूया. सो जस sigma is missing. Okay. $1,000 then mu, then basically sigma. Mu. Okay. हे बघा, म्हणजे जसं तुम्ही सॅम्पल साईज वाढवत जाईल तसं पॉप्युलेशनचे पॅरामीटर्स आणि तुमचे जे काही सॅम्पल्स ड्रॉ केलेले आहेत त्या सॅम्पलचे पॅरामीटर्स हे जवळपास सिमिलर येतील किंवा त्याच्यामधला डिफरन्स जो आहे तो डेव्हिएशन जे आहे ते कमी कमी होत जाणार आहे. सो तुम्ही जर बघितलं तर याची व्हॅल्यू 10 होती, दॅट इज 9.93, याची 5 होती, 5.98, 0 होती, -0.006 आणि दिस 1 च्या ऐवजी 0.98. सो अशा रीतीने तुम्हाला रॅन्डम सॅम्पल जे आहे ते जनरेट करता येऊ शकतं मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन पासून. तसंच याचा शेप वगैरे आपण व्हिज्युअलाइज करू शकतो 2 डायमेन्शनल किंवा 3 डायमेन्शनल प्लेन मध्ये. सो तसं क्वेश्चन मध्ये आपल्याला काही सांगितलेलं नाहीये, त्यामुळं आपण काय करतोय जस्ट जे सांगितलेलं आहे ड्रॉ रॅन्डम सॅम्पल ऑफ 20 फ्रॉम गिव्हन मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन, आपण सॅम्पल जे ते जनरेट केलेले आहेत. सो देन बेसिकली आता नेक्स्ट पार्ट आहे या क्वेश्चनचा, दॅट इज परफॉर्म x2 given x1 where x1 is equal to x1 x3, x2 is equal to x2 x4. सो इथं आपल्याला कंडिशनल डिस्ट्रीब्युशन जे आहे ते ऑब्टेन करायचं आहे. कंडिशनल डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन करायचं असेल तर बेसिकली जे काही कंडिशनल डिस्ट्रीब्युशनचा फॉर्म्युला आहे तो कन्सिडर करा. त्या फॉर्म्युलाचा यूज करून तुम्हाला कंडिशनल डिस्ट्रीब्युशन जे आहे ते ऑब्टेन करता येऊ शकतं. x1 च्या ज्या काही व्हॅल्यूज आहेत म्हणजे x1 is equal to 10.5 आणि x3 is equal to 0.5 तुम्हाला सबस्टिट्यूट करावं लागेल. सो इथं मी फक्त तुम्हाला इनिशियल स्टेज दाखवतो की कशा रीतीनं हे एक्झाम्पल जे आहे ते तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. सो इथं आपल्याला म्यू प्रोव्हाइड केलेला आहे, सिग्मा प्रोव्हाइड केलेला आहे. देन बेसिकली वी हॅव टू फाइंड दी डिस्ट्रीब्युशन ऑफ x2 गिवन x1, किंवा अशा रीतीने जरी लिहिलं तरी चालेल, x raised to rest given x1. Here x2 is the basically x2 and x4 and x1 is the x1 and x3. सो सुरुवातीला आपल्याला हे जे काही डिस्ट्रीब्युशन आहे हे डिस्ट्रीब्युशन कन्सिडर करावं लागेल. त्यानंतर आपण व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्सचं पार्टिशन करणार आहोत. ते पार्टिशन केल्यानंतर परत तुम्हाला सिग्मा 1 1, सिग्मा 1 2, सिग्मा 2 1, सिग्मा 2 2 ची व्हॅल्यू मिळतील, μ1 ची व्हॅल्यू मिळेल, μ2 ची व्हॅल्यू मिळेल. त्यानंतर आपली कंडिशनल डिस्ट्रीब्युशनचे जे काही फॉर्म्युले आहेत त्याचा मीनचा जो काही फॉर्म्युला आहे, त्यानंतर व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्सचा काही फॉर्म्युला आहे, त्या फॉर्म्युलाचा यूज करून आपल्याला काय करायचंय, या ज्या काही व्हॅल्यूज आहेत त्या आपल्याला ऑब्टेन करायच्या आहेत. सो ज्यावेळी तुम्ही ह्या पार्टिशन कन्सिडर करणार आहे त्यावेळी कशा रीतीने कन्सिडर करू शकता हे बघा. सो बेसिकली व्हॉट वी हॅव टू फाइंड, वी हॅव टू, आता बघा या ठिकाणी आपल्याला x1 x2 x3 आणि x4 चं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. आपल्याला आता काय कन्सिडर करायचंय तर x2 is equal to x2 x4, x1 is equal to x1 x3. सो हे ज्यावेळी तुम्ही ट्रान्सफॉर्मेशन करणार आहे त्यावेळी कशा रीतीने करायचंय, x1 x3 त्यानंतर x2 x4
अशा रीतीने तुम्हाला काय करायचं आहे, याचं डिस्ट्रीब्युशन तुम्हाला ऑब्टेन करायचं आहे. सो याचं डिस्ट्रीब्युशन नो नाही, याचं डिस्ट्रीब्युशन तुम्हाला ऑब्टेन करायचं असेल तर बघा आपण कशा रीतीने ऑब्टेन करू शकतो. इव्हन तुम्हाला याच्या टर्म ज्या आहेत त्या ऍडजस्ट करून पण करस्पॉन्डिंग व्हेरियस कोव्हरन्स मॅट्रिक्सच्या टर्म मिळतील. ज्यावेळी आपण थेरीमध्ये याच्या रिलेटेड एक्झाम्पल सॉल्व्ह केलेले आहे त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं होतं हा जो काही सिग्मा 1 2 जो आहे तो तुम्ही इथं कन्सिडर करा, सिग्मा 1 3 ची जी काही व्हॅल्यू आहे तिकडे कन्सिडर करा. बट हे जर तुम्हाला अवॉइड करायचं असेल तर जस्ट आपलं लिनियर आपण जसं ट्रान्सफॉर्मेशनचं डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन करतो, सो याला आपण झेड म्हणू. दिस इज आवर एक्स. सो झेड इज इक्वल टू ए एक्स कन्सिडर करा. सो ए इज इक्वल टू आता एक मॅट्रिक्स आपल्याला कन्सिडर करावा लागेल. सो x1 x2 x3 x4. आता बघा आपली फर्स्ट एंट्री काय आहे झेड मधली, तर फर्स्ट एंट्री जी आहे ती आहे x1. सो x1 चा जो काही कोएफिशियंट आहे तो 1 घेऊ, बाकीचे सगळे कोएफिशियंट आपण 0 घेऊया. देन बेसिकली या ठिकाणी x1 x2 x3 x4 ऍज इट इज असेल. देन बेसिकली सेकंड एंट्री काय आहे बघा झेडची x3 आहे. सो x3 च्या करस्पॉन्डिंगचा जो काही कोएफिशियंट आहे तो आपण 1 देऊया, बाकीचे व्हॅल्यू आपण 0 पास करू. देन बेसिकली थर्ड एंट्री काय आहे झेडची x2 आहे तो, सो या ठिकाणी 0 1 0 0 and last entry is the x4, so 0 0 0 1. So here basically z is equal to ax. Now तुम्हाला x चं डिस्ट्रीब्युशन माहिती आहे, z चं डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन करा. z चं डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन करण्यासाठी you have to find the a mu, we have to find the a sigma a prime. a sigma a prime मिळाल्यानंतर जो काही तुम्हाला मॅट्रिक्स मिळणार आहे दॅट इज 4x4 चा मॅट्रिक्स असेल, त्यामधला 2x2 चा फर्स्ट 2x2 चा जो काही मॅट्रिक्स असेल तो सिग्मा 1 1 असेल, हा सिग्मा 1 2 चा असेल, दिस सिग्मा 2 1 दिस सिग्मा 2 2. आणि त्यानंतर जे काही कंडिशनल डिस्ट्रीब्युशनचे फॉर्म्युले आहेत त्याच्यामध्ये या व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा आणि करस्पॉन्डिंग म्हणजे या कंडिशनल डिस्ट्रीब्युशन साठीचे रिक्वायर्ड असणारे मीन आणि व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स तुम्हाला मिळू शकतो. आणि ते जे काही मल्टिप्लिकेशन आहे ते करत असताना पण तुम्ही आर सॉफ्टवेअरचा यूज करू शकता मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन साठी. तुमचं कॅल्क्युलेशन जे आहे ते इझिली होईल. आणि त्यानंतर लास्ट क्वेश्चन आहे या प्रॅक्टिकलचा, दॅट इज कन्सिडर दी आयडीज डेटा अँड परफॉर्म एक्सप्लोरेटरी डेटा अनालिसिस. इथं मी तुम्हाला असं एक्झॅक्ट काही सांगितलेलं नाही काय करायचं आहे ते. सो प्रत्येकाचं अनालिसिस हे डिफरंट असलं पाहिजे, ऍटलिस्ट ज्यांच्याकडे लॅपटॉप अवेलेबल आहे त्यांचं तरी. सो प्रत्येकानं डिफरंट वेजनं हे जे काही अनालिसिस आहे ते परफॉर्म करायचं आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की एक्सप्लोरेटरी डेटा अनालिसिस मध्ये आपण काय करतो. सो हा जो लास्टचा क्वेश्चन आहे तो सगळ्यांचा डिफरंट असला पाहिजे. इव्हन ज्यावेळी तुम्ही रॅन्डम नंबर जनरेट करत असता त्यावेळी जे काही रॅन्डम नंबर जनरेट होतात ते सुद्धा इच अँड एव्हरी टाइम डिफरंट रॅन्डम नंबर जनरेट होत असतात. सो याच्यामधलं जे काही आउटपुट असतं ते पण सगळ्यांचं डिफरंट असलं पाहिजे. बट हा जो काही सेकंड पार्ट आहे त्याचे आन्सर सगळ्यांचं सिमिलर येईल. बाकीचे जे काय आहेत वरचे सगळे त्यांचं सगळ्यांचं आन्सर हे सिमिलर येणार आहे. याच्यामध्ये कुणाला काही शंका आहे, काय प्रॉब्लेम आहे का फर्स्ट प्रॅक्टिकल मध्ये? याच्यामध्ये कुणाला काही प्रॉब्लेम आहे? प्रॉब्लेम आहे का? समजलं हे प्रॅक्टिकल? फर्स्ट प्रॅक्टिकल करता येईल सगळं? फर्स्ट प्रॅक्टिकल करता येईल का? काहीतरी रिस्पॉन्स करा. ट्राय करतो, नाही जमलं तर विचारतो. ठीक आहे, मी ऑलमोस्ट ऑल एक्झाम्पल तुम्हाला सांगितलेले आहेत कशा रीतीने करायचे. एक बरेचसे एक्झाम्पल सॉल्व्ह पण करून दिलेले आहेत. आणि लवकरात लवकर प्रॅक्टिकल लिहायला घ्या, अदरवाईज तुमच्यावरती लोड येऊ शकतो शेवटी या ऑगस्टच्या एंड पर्यंत. एक्झाम मध्ये कालच्या कुणाला काही प्रॉब्लेम आहे का? आयसी एक्झाम मध्ये कुणाला काही क्वेश्चन आहे, काही प्रॉब्लेम असेल तर विचारू शकता. ओके ठीक आहे, ट्राय करा. जर काही प्रॉब्लेम असेल तर विचारा. थँक्यू फॉर जॉईनिंग.